SC says it is illegal to tag religious and linguistic minorities district wide. जिल्हा वाईज मायनॉरिटीज बनवायचं चालू होतं वाटतं यांचं गव्हर्नमेंटचं. सुप्रीम कोर्टने इलिगल म्हणून सांगितलं. राज्यसभा बिड्स फेअरवेल टू चेअरमॅन. चायना अनाउन्सेस फ्रेश मिलिटरी ड्रिल्स अराउंड तायवान. हा मुद्दा खूप कॉम्प्लिकेटेड होणार आहे. इंडिया वन विमेन स्टन कझाकस्तान मूव क्लोजर टू हिस्टोरिक गोल्ड. ठीक आहे. Nitish calls हटाव. Don't disturb normal affairs with Sri Lanka, China to India. Conflict वाढणार आहेत. महाराष्ट्र कैबिनेट एक्सपांशन टुडे. अच्छी बात है. पैनल बैट्स फॉर इक्वालिटी इन चाइल्ड गार्डियनशिप. कृष्णा गोदावरी लेवल्स ऑन राइज. 1-2 वर्ष गेले की कृष्णा किंवा गोदावरीवरती काही ना काही प्रश्न असतात दरवर्षीच. अल्टरनेटिव्हला तरी एकत्र रिव्हरवरती प्रश्न असतोच. सो जिओग्राफीचा अभ्यास करताना कृष्णा गोदावरी डिटेल करून ठेवायचा नाही मी. ट्रिप बाय मांजा फूड डिलिव्हरी एजंट डाईज इन रोड ऍक्सिडेंट. काल परवा आपण या मांजावरती बोललो होतो की नाही. चायनीज मांजा पतंग उडवणं, ऍक्सिडेंट होतात, लोक मरतात, पक्षी इंज्युअर्ड होतात किंवा पक्षी पण मरतात. ओके. मग आता ज्याने हा चायनीज मांजा उडवला होता त्याला फाशी व्हायला पाहिजे की नाही. तो मर्डरच आहे ना. माहिती होतं. इंटेन्शन किंवा नॉलेज. इंटेन्शन नव्हतं कोणाला मारायचं, पण नॉलेज तर होतं ना की हा जर माझ्या कोणाच्या गळ्यात अडकला तर तो मरू शकतो म्हणून. मेला ना समोरचा व्यक्ती 32 वर्षाचा. मग आता ज्याने तो मांजा उडवला त्याच्यासोबत सर गोदावरी कृष्णा टाईप मध्ये क्वेश्चन येऊ शकतो. बिलकुल दरवर्षीच अल्टरनेटिव्हला असतात. मग आता मांजा बनवणारा, विकणारा आणि त्याचा वापर करणारा तिघांवरही गुन्हे पाहिजे. स्पेशली वापरणाऱ्यावरती. 32 वर्षाचा युवक मारला गेलाय म्हणजे काय मर्डरच आहे ना. 5-6 वर्ष तर जेलमध्ये टाकायलाच पाहिजे. काही विषयच नाही. बस मार्शल alleges harassment, tries to kill herself. FIR registered. 23-year-old female bus marshal allegedly tried to kill herself after facing sexual harassment at work. याच्यावरती एक ऍक्ट आहे. याच्यावरती जीएस मध्ये क्वेश्चन आलेले आहेत मेन्स मध्ये. प्रोटेक्शन ऑफ वुमेन फ्रॉम सेक्शुअल हरासमेंट ॲट वर्क प्लेस ऍक्ट. प्रॉब्ली 2013चा ऍक्ट आहे तो. प्रिव्हियस इयर पेपर मध्ये त्याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे. तुम्हाला आठवतो का काय क्वेश्चन आहे तर, जर प्रिव्हियस इयर पाहिले असतील तर. महिलांचे कामाच्या ठिकाणी जे काय म्हणत सेक्शुअल एक्सप्लॉयटेशन होतं त्याच्यापासून संरक्षण कायदा तो गव्हर्नमेंट प्रायव्हेट सर्वांनाच लागू होतो. तर त्या हा कायदा पास होऊनही या घटना का कमी झाल्या नाही किंवा या कायद्याच्या इम्प्लिमेंटेशन मध्ये काय प्रॉब्लेम आहे असा प्रश्न विचारला होता. बघा 12 ते 17 या रेंजच्या या 5 वर्षाच्या पेपरमध्ये दिसेल तुम्हाला. हा ऍक्ट वाचल्याशिवाय त्याचं मेकॅनिझम वाचल्याशिवाय कळत नाही. आणि याच्यावरती जेव्हा एडिटोरियल येतं किंवा काही न्यूज येते त्याचे ड्रॉबॅक्स काय आहेत तेव्हा कळतं की हा ऍक्ट का प्रॉपरली इम्प्लिमेंट केला जात नाहीये किंवा याच्या इम्प्लिमेंटेशनचे प्रॉब्लेम्स काय आहेत हे कळतं. कळलं का मी काय सांगितलं ते? अरे कळलं का तुम्हाला? ऑलरेडी आलेले प्रश्न पाहिल्याशिवाय पुढे आणखी कसे प्रश्न येऊ शकतात हे कळत नाही. काँग्रेस प्रॉमिसेस हँडआउट्स हटाव. टाइम टू टेक प्लेज अगेंस्ट नेपोटिझम. केरला गव्हर्नर जीयूव्ही द सुप्रीम कोर्ट ऍट डीम्ड. जीओव्ही पण नाही. केरला गव्हर्नरला जीओव्ही कधीपासून झालं बाबा? जीओव्ही असतं. ठीक आहे, प्रिंट मिस्टेक असेल. टेबल कॅग रिपोर्ट्स ऑन टाइम. दिल्ली लेफ्टनंट गव्हर्नर टेल्स सीएम. Biggest contribution of Modi is strengthening democracy, Amit Shah says. Police hunt for Noida politician raised illegal structure. अच्छी बात है. बुलडोजर कल्चर आवश्यक है. नेताजी स्किन. Noisy scenes in Haryana Assembly. Telangana CM condemns attempts to divide society. काही आवश्यक नाही असलं. डायरेक्ट बघू आपण आता आपल्या कामाचं पेज. काही सापडलं नाही आधीच्या 2-4 पेज वरती. डायरेक्ट एडिटोरियल पेज. Macro variable projection in uncertain times. International factors and faulty data will impact India's position of GDP, inflation and balance of payment, BOP असं म्हटलं जातं. म्हणजे आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि फॉल्टी डेटा यामुळे
आपण जे काही आपलं जीडीपी किती असेल, आपलं इन्फ्लेशन आपण कसं कंट्रोल करू किंवा किती वेळ ठेवायचं किंवा बॅलन्स ऑफ पेमेंट कसं मॅनेज करायचं, याबाबत जे आपले प्रोजेक्शन आहे, जे कॅल्क्युलेशन आहे, हे याच्यावरती नक्की परिणाम होणार आहे. कशामुळे? इंटरनॅशनल घटकांमुळे आणि आपल्याकडे जो डेटा आहे तो चुकीचा किंवा फॉल्टी डेटा आहे याच्यामुळे. हेडिंग कळलं का? म्हणजे कुठेतरी एखाद्या देशाच्या जीडीपी किंवा इकॉनॉमिक जे काही कॅल्क्युलेशन एखादा देश करत असेल ना, त्यामध्ये आंतरराष्ट्रीय घटक आणि त्या देशाकडे असणारा डेटा याची करेक्टनेस हे किती महत्वाची हे आपल्याला याच्यामधून कळणार आहे. समजलं मी काय सांगितलं? तर मी काय सांगितलं ते कळलं का? हे आपल्यासाठीच नाही तर सर्व देशांसाठी लागू होतं की कोणताही देश स्वतःच्या अर्थव्यवस्थेबाबत जे काही प्रोजेक्शन करत असेल, कॅल्क्युलेशन करत असेल, विकास किती करायचा, काय किती करायचंय, तर हे फक्त त्या देशावरच अवलंबून होत नाही, तर आंतरराष्ट्रीय घटना आणि त्या देशाकडे असणारा योग्य डेटा यावर डिपेंड करतात. तर बघूया आता आंतरराष्ट्रीय घटना कसं काय इम्पॅक्ट करतात आणि डेटा कसा काय इम्पॅक्ट करतो. तर द फेड म्हणजे फेडरल रिझर्व्ह ऑफ US has raised its benchmark interest rate again by whopping 0.75. RBI USC यांनी रेट ऑफ इंटरेस्ट वाढवले. द रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया has also been forced to raise interest rate. आपल्या RBI सुद्धा वाढवले व्याजाचे दर further, but also take other steps. This decision in the Monetary Policy Committee, MPSC, Monetary Policy Committee, खूप महत्वाचं काम असतं. Meeting are based on what the members of the MPSC see as the likely course of the economy in the months ahead. आपल्या अर्थव्यवस्थेचा प्रवाह आता कसा असणार आहे पुढच्या काही महिन्यांसाठी याच्याबद्दल मीटिंग झाली. But the trajectory of the world economy, जागतिक अर्थव्यवस्था, and its likely impact of the Indian economy is imponderable. So the Indian policymaker would face two crucial problems. पण जागतिक अर्थव्यवस्थेत जे काही होत आहे त्याचा परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवर होणारच, ते काही आपण बाजूला करू शकत नाही. आता बघूया काय काय होणार आहेत परिणाम. फर्स्ट, पहिले चॅलेंज काय आहे? फर्स्ट, मेन uncertainty is due to Russia's war on Ukraine and the resultant economic sanctions on Russia. युरोपनी, अमेरिकेने रशियावरती खूप सारे इकॉनॉमिक सँक्शन्स टाकले, ऍज वेल एज झिरो कोविड पॉलिसी इन चायना. चायनामध्ये सुद्धा अर्थव्यवस्था अजूनही बंद आहे. झिरो कोविड पॉलिसी दॅट रिपीटेडली इम्प्लिमेंट लॉकडाऊन लिडिंग टू ग्लोबल सप्लाय बॉटलनेक. चायनामधून जो काही कच्चा माल, म्हणजे कच्चा म्हणजे तसा कच्चा नाही, पण जे काही प्रॉडक्ट आपल्या इथे यायचे त्याच्यावर पण परिणाम झालेला आहे एक रशिया युक्रेनमुळे. सेकंड, पॉलिसी हॅज टू बेस इटसेल्फ ऑन डेटा. जे काही आपण धोरण बनवणार त्यासाठी करेक्ट डेटा आपल्याकडे असला पाहिजे. इट इज डेफिशियंट. इट इंट्रोड्युसेस ॲडिशनल अनसर्टनिटी, मेकिंग प्रोजेक्शन फॉर द फ्युचर डिफिकल्ट अँड कॉजिंग पॉलिसीज टू फेल. दिस विल कंपाउंड द प्रॉब्लेम दॅट रिझल्ट फ्रॉम द ग्लोबल अनसर्टनिटी. म्हणजे जागतिक अशांतता किंवा जागतिक जे काही घटक आहेत, आंतरराष्ट्रीय घटक, याचा परिणाम आणि आपल्याकडे असणारा डेटा ह्यामुळे प्रॉब्लेम्स मात्र पक्के होणार आहेत. हे कळलं का तुम्हाला? हे कन्क्लुजन आहे किंवा जे ऑथरला पुढे सांगायचं आहे ते याचा अर्थ कळला का? पटकन सांगा जरा, कळलं की नाही तर. हा, चलो. नाव स्टॅगफ्लेशन अँड डिस्ट्रीब्युशन. स्टॅगफ्लेशन काय मला माहिती आहे, तुम्ही सर्च करून घ्या. व्हॉट इज स्टॅगफ्लेशन? इन्फ्लेशन, डिफ्लेशन सर्वांना माहिती असतं. स्टॅगफ्लेशन काय, डिसइन्फ्लेशन काय. तर स्टॅगफ्लेशन काय असतं तुम्हाला माहिती आहे? ऋतिका, श्रुती. स्टॅग्नेशन आणि इन्फ्लेशन. अर्थव्यवस्थेमध्ये इन्फ्लेशन पण असतं पण स्टॅग्नेशन पण आलेलं असतं. इकडे चलनमान वाढत जाते, इन्फ्लेशन वाढत जातं, पण रोजगार निर्मिती होत नाही. स्टॅगफ्लेशन, जे हालाकी चुकीचं आहे. इन्फ्लेशन वाढतंय तर रोजगार निर्मिती सुद्धा व्हायला पाहिजे, जीडीपी सुद्धा वाढायला पाहिजे, पण नुसतंच इन्फ्लेशन वाढतंय, जीडीपी वाढत नाहीये, अर्थव्यवस्थेत रोजगार निर्माण होत नाहीये. स्टॅगफ्लेशन. Since early 2020, the SARS-CoV-2 virus has caused global uncertainty. Wave of COVID-19 have curtailed human activity with consequent loss of production. Corona दरम्यान loss of production. Different countries have implemented lockdowns of varying severity, leading to supply bottleneck. Supply वरती खूप मोठा परिणाम झाला कोरोनाचा. In globalized interdependent world, production was hit, resulting in price rise. किमती सुद्धा वाढल्या.
अँड लॉस ऑफ रिअल इन्कम, आणि जे त्याला रिअल इन्कम जे म्हटलं आता कोणत्याही व्यक्तीचं देशाचं, याच्यामध्ये कटौती झाली. दिस हॅज रिझल्टेड इन डिक्लाइन इन डिमांड. परिणाम काय झाला? मागणी कमी झाली. इन विशियस सायकल फॉर द स्लोईंग डाऊन द इकॉनॉमी. आता अर्थव्यवस्थेमध्ये सगळंच बंद आहे, सगळंच बंद आहे. लोकांकडे पैसाच नाही आहे, त्याचं काम बंद आहे, तर ते खरेदी पण बंद करतील ना. स्टॅग्फ्लेशन म्हणजे मंदी नाही होत पण त्याला म्हणू शकता तुम्ही, ठीक आहे. स्टॅग्फ्लेशन म्हणजे मंदी नाही होत सच, पण म्हणू शकता. गुगलवर मराठी ट्रान्सलेशन केलं तर काही बरोबर राहत नाही, हे लक्षात ठेवा ना. मग आता कोरोना दरम्यान आपल्या ऍक्टिव्हिटीवरती ब्रेक आला. परिणाम झाला की आपलं उत्पन्न कमी झालं, उत्पादनही कमी झालं, उत्पन्न कमी झालं. उत्पन्न कमी झालं तर मागणी कमी करून टाकली, मागणी कमी करून झाली तर आणखी उत्पन्न कमी झालं, त्यामुळे इकॉनॉमी स्लो डाऊन झाली. प्रेडिक्टिंग दिस डिक्लाइन हॅज बीन डिफिकल्ट because forecasting when another wave would strike and how much disruption would occur has been difficult. As prices have risen globally, किंमत वाढ and economic slowdown, many countries have faced stagnation. खूप साऱ्या देशांमध्ये स्टॅग्फ्लेशन आलं. आपण तरी बरे आहोत. युरोप सारखे कंट्री सुद्धा याच्यापुढे मातीत गेलेत ना. विकासाची कमी गती, हे सगळे सिनॉनिमस म्हणजे त्याच्या सारखे शब्द आहेत. इंग्लिशच्या सर्व शब्दांना मराठीमध्ये एक्झॅक्ट शब्द असेल याची काही गॅरंटी नाहीये, किंवा मराठीच्या सर्व शब्दांना इंग्लिशमध्ये एक्झॅक्ट शब्द सापडेल याची पण काही गॅरंटी नाही. ओके. नाउ द अनसर्टनिटी ड्यू टू नोवेल कोरोना व्हायरस हॅड डिक्लाइन इन स्पाइट ऑफ वेव्स ऑफ अटॅक पर्सिस्टिंग बिकॉज द इम्पॅक्ट ऑफ न्यू व्हायरस, म्युटंट ऑफ द व्हायरस इज माइल्डर अँड देयर इज ऑल्सो इम्युनिटी ड्यू टू व्हॅक्सिनेशन. ठीक आहे. दुसरा, आता जे कोरोनामुळे जे नुकसान झालं होतं, तो जे अनिश्चितता जी होती किंवा परत कोरोना आला तर काय होईल, त्याच्या बाबतीत थोडीशी भीती कमी झाली. कारण की सेकंड वेव्ह जी आली किंवा नंतर जे वेव्ह आली थर्ड वगैरे, याचे इम्पॅक्ट मायनर होते, व्हॅक्सिनेशन झालं होतं, त्यामुळे आपल्याला वाटलं की आपण मॅनेज करून घेऊ. कंट्रीज आर नॉट इम्प्लिमेंटिंग लॉकडाऊन सो विग्रेसली नाव, इन टर्न रिड्युसिंग ऍडवर्स इकॉनॉमिक इम्पॅक्ट. आता देश कोरोनामुळे लॉकडाऊन लावत नाहीये, पण अर्थव्यवस्थेचे जे वाईट परिणाम झालेले आहेत त्याला दुरुस्त करायचा प्रयत्न करतो. हावेवर चायना इज अन एक्सेप्शन विथ झिरो कोविड पॉलिसी. पण चायनानं अजूनही सिव्हिअर रेस्ट्रिक्शन ठेवलेत. इट हॅज बीन इम्प्लिमेंटिंग स्ट्रिक्ट लॉकडाऊन इन द लास्ट 6 months, इवन वेन only a few cases of disease have been detected. केसेस खूप कमी झाल्या चायनामध्ये, पण तरी खूप स्ट्रिक्ट लॉकडाऊन आहे काही ठिकाणी, काही राज्यांमध्ये. आपल्या तर रोजचे 20,000-25,000 केसेस आहेत सध्या, पण काही लॉकडाऊन बिकडाऊन काही नाही, सगळं नॉर्मल आहे आपल्या इथे. सिन्स चायना इज नाव द मॅन्युफॅक्चरिंग हब इन द वर्ल्ड, एनी डिस्ट्रप्शन इम्पॅक्ट सप्लाय ग्लोबली अँड कॉजेस बॉटलनेक टू परसिस्ट. चायना हे मॅन्युफॅक्चरिंग हब आहे सध्या जगाचंच. असं लक्षात ठेवा की अमेरिकेचे झेंडेही चायनात बनतात, भारताचे झेंडेही चायनात बनतात. देयर इज अनदर इश्यू नाव. Monkeypox virus has suddenly emerged and spread rapidly in the last few months to more than 80 countries where it not endemic. Monkeypox नाव ऐकलं असेल. The WHO seems to be confident that this threat can be dealt with more easily than COVID-19. Yet there is heightened concern and uncertainty. पण monkeypox हे आपण इझिली डील करून घेऊ असं WHO ला वाटतं. म्हणजे कुठेतरी हेल्थ सेक्टर मधलं अनसर्टनिटी जे अर्थव्यवस्थेवरती इम्पॅक्ट करतात. आता बघूया युक्रेन कॉन्फ्लिक्टचा कसा काय परिणाम झाला. The war in Ukraine and Western sanctions on Russia have caused a huge uncertainty since February 2022, when Russia invaded Ukraine and displaced the disease-related uncertainty. आता जसं रशियानं युक्रेनवरती आक्रमण केलं, तर तसं कोरोनामुळे जी आपल्याला भीती वाटत होती ते अर्थव्यवस्थेच्या बाबत जी भीती वाटत होती ते बाजूला झाली. आता या वॉरचाच परिणाम काय होतो याची भीती सर्वांना वाटायला लागली. The reason is that the war is proxy war between two powerful capitalist blocks. Two powerful capitalist blocks मधले आहे. Both are military and economically strong. While Russia has attacked Ukraine, the Western powers are supplying arms to prolong the war and weapon to weaken Russia. युक्रेनला वेस्टर्न कंट्रीज हत्यार पाठवत आहेत. आणि ऍक्च्युली आहे कसे हे वॉर आहे एक्झॅक्टली रशिया वर्सेस अमेरिका किंवा रशिया कॅपिटलिस्ट कंट्रीज भांडवलशाही. ऑल्सो सँक्शन अगेन रशिया आर बिंग यूज टू विकन इकॉनॉमिकली. रशियावरती खूप सारे निर्बंध टाकलेले आहेत त्याच्या ऑइलच्या बाबतीत, त्याच्या व्यापाराच्या बाबतीत, युएसएने, युरोपने. आता हे जे व्यापारी सँक्शन रशियावरती टाकले त्याचा परिणाम काय झाला? रशियानं गॅस सप्लाय बंद केला युरोपला, 80% गॅस सप्लाय कमी करून टाकला. झाली युरोपची अर्थव्यवस्था झाली, गॅस बंद, अर्थव्यवस्था गेली खाली. येणाऱ्या हिवाळ्यापर्यंत जर गॅस रिस्टोर नाही झाली तर युरोपमध्ये कितीतरी लोक थंडीने मरू शकतात, कारण की थंडीच तेवढी असते. गॅसनेच त्यांचं सगळं ते गरम ठेवायचं चालतं. मग आता असं जर झालं अर्थव्यवस्था पण जाईल, लोकसंख्येवरती पण परिणाम होईल, हेल्थ इश्यूवरती परिणाम होतील. नायदर साइड कॅन अफोर्ड टू बी सीन टू बी लुझिंग. आणि कोणीच हार मानायला तयार नाही याच्यामध्ये. दस द कन्व्हेन्शनल वॉर मे चेंज टू डिफरंट अँड मोर इंटेन्स वन.
जे आधीचं जे ट्रॅडिशनल वॉर पद्धती होती आता एक वेगळ्या पद्धतीने पुढे येत आहे. दस अनलेस अ सोल्युशन इज फाउंड सून अनसर्टनिटी विल रिमेन ह्यूज अँड पॉसिबली इन्क्रीज. जोपर्यंत मग काहीतरी श्युरिटी सापडत नाही तोपर्यंत असं चालणार आहे. There is needless counting suffering of the people of Ukraine with bombardment of cities and this could escalate. युक्रेनमध्ये खूप सारे शहर नष्ट करून टाकलेत रशियाने. ऑब्विसली तिथल्या इकॉनॉमीवर परिणाम झाला, प्रोडक्शनवरती परिणाम झाला. The war and the sanctions have already affected the world economy and the Europeans in particular. आता सांगितलं मी तुम्हाला युरोपियनवरती पण खूप परिणाम होते. The US economy has entered technical recession with 2 quarters of GDP decline. युएसची अर्थव्यवस्था सुद्धा 2 क्वार्टर पासून 6 महिन्यापासून जीडीपी खाली जातोय. श्रीलंका हॅज बीन डेव्हास्टेटेड. श्रीलंकेचं उदाहरण माहिती आहे सर्वांना. त्यानंतर पाकिस्तान श्रीलंकाच होणार आहे. नेपाळ हे सगळे ट्रबल मध्ये आहे. ऍज सप्लायज ऑफ क्रिटिकल आयटम्स सप्लाइड बाय रशिया अँड युक्रेन हॅव बीन हिट, प्राइसेस हॅव सोअर्ड. युरोपला जो गहू जातो रशियामधून युक्रेनमधून त्याच्यावरती परिणाम झालाय. गव्हाच्या किमती वाढल्यात युरोपमध्ये. नाउ युरोप अँड युनायटेड स्टेट्स अँड इंडिया हॅव एक्सपिरियन्स इन हाय इन्फ्लेशन. युरोपमध्ये, भारतामध्ये, युनायटेड स्टेट सुद्धा चलनवाढ खूप मोठ्या प्रमाणात झाली. द बिगेस्ट डिस्ट्रप्शन इज इन एनर्जी सप्लायज फ्रॉम रशिया. मी आता सांगितलं. इम्पॅक्टिंग प्रोडक्शन, द अवेलेबिलिटी ऑफ फूड, फर्टिलायझर, मेटल एक्सेट्रा हॅव बीन हिट ॲज युक्रेन अँड रशिया आर इम्पॉर्टंट सोर्सेस. दस ऑलरेडी प्रिव्हेलंट हाय इन्फ्लेशन ड्यू टू पेंडेमिक. म्हणजे कोरोनामुळे जे इन्फ्लेशन आलं होतं त्यात आणखी तेल पडलं त्या आगीमध्ये. हॅज बीन ॲग्रावेटेड बाय द वॉर अँड सँक्शन्स. सिन्स द एंड ऑफ द वॉर अँड सँक्शन्स आर अनसर्टेन, दिस प्रॉब्लेम्स आर लाईकली टू पर्सिस्ट. आता वॉर कधी संपणार आहे किंवा रशियावर टाकले निर्बंध कधी उठतील हे काही शुअर नाही आहे. मग जोपर्यंत हे निर्बंध उडत नाही किंवा वॉर थांबत नाही तोपर्यंत अर्थव्यवस्थेच्या बाबतीत सुद्धा अनसर्टनिटी राहणारच जगातच. इथपर्यंत कळलंय सर्वांना? इथपर्यंत कळलंय? चल नाव न्यू कोल्ड वॉर, शीतयुद्ध हा शब्द तुम्ही ऐकला असेल. युएसएसआर आणि युएसए मध्ये झालेलं शीतयुद्ध दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर जवळपास 1950 पासूनच. द न्यू कोल्ड वॉर, तर नवीन शीतयुद्धाची कन्सेप्ट दिलेली आहे. नवीन शीतयुद्ध आहे म्हणते या 2 देशांमधलं. बघूया कसं आहे. इवन इफ वॉर एंड्स, अ न्यू कोल्ड वॉर बिटवीन द 2 बिग ब्लॉक्स हॅज स्टार्टेड, रशिया अँड चायना ऑन वन हँड अँड द रिच नेशन ऑन द अदर हँड. रशिया चायना एका साईडला, हे थोडे डेमोक्रॅटिक नाही आहे, कम्युनिस्ट आहे किंवा सोशलिस्ट आहे, जे काही असेल त्यांनाही माहिती नाही खरं त्यांना पण आहे. To weaken Russia, sanctions may be imposed on countries that carry out trade with it. आणि जे देश रशिया चायनासोबत व्यापार करतात यांच्या सुद्धा निर्बंध टाकले जातात. इंडियन एंटिटीज मे फेस द हिट सिन्स इंडिया हॅज इन्क्रीज इट्स इम्पोर्ट फ्रॉम रशिया. ऑइल इम्पोर्ट आपण 400 पटीने वाढवलं. त्याच्याबाबत बाकी देश पण ओरडले तुम्ही रशियाकडून कसं ऑइल घेताय म्हणून. भारताने आपला जो स्टँड होता तो मांडला. चायना मे ऑल्सो फेस सँक्शन्स सिन्स इट हॅज इन्क्रीज ट्रेड विथ रशिया अँड इज बॅकिंग इट. चायनावरती सुद्धा निर्बंध टाकले जाऊ शकतात. चायनावरती जर निर्बंध टाकले तर समजून घ्या तुम्ही इलेक्ट्रॉनिक कॉम्पोनंट भारतामध्ये मोबाईलच्या किमती सोन्यासारख्या होऊन जातील किंवा सगळ्याच इलेक्ट्रॉनिक कॉम्पोनंटच्या किमती सोन्यासारख्या होतील. जे आहे त्याच वापरावं लागतील किंवा काही नवीन इलेक्ट्रॉनिक येणार नाही. सगळं चायना तुमच्या इथं बनवून. मग याचा परिणाम होणार ना अर्थव्यवस्थेवरती, मॅन्युफॅक्चरिंग वरती. सुद्धा तुम्ही चिप शॉर्टेज हे ऐकलं असेल. सगळ्या व्हेकलमध्ये जे चिप लागतात, कम्प्युटर चिप, याचा शॉर्टेज जगभर होता त्या वॉरच्या पासून किंवा इकॉनॉमी कोरोनापासूनच. त्याच्यामुळे आपल्या अर्थव्यवस्थेवर खूप मोठा परिणाम झाला. जवळपास 70,000 करोड रुपयाचं नुकसान आपलं झालं. 70,000 करोड. चायना हॅज लिटिल ऑप्शन बट टू गो विथ रशिया सिन्स द वेस्टर्न पॉवर्स हॅव बीन ट्राइंग टू आयसोलेट इट फिअरिंग इट्स ग्लोबल राईट्स. आणि चायनाला रशिया सोबत गेल्याशिवाय पर्याय नाही, कारण की सगळ्या वेस्टर्न कंट्री चायनाला एकटं पाडू पाहत. इन ब्रीफ, द ग्लोबल इकॉनॉमी वुड कंटिन्यू टू बी हिट इन द foreseeable future due to war, sanctions and new cold war. Sanctions and new cold war between 2 economic blocks. याच्यामुळं पुढची अर्थव्यवस्था कशी राहील देशाची काही सांगता येत नाही. डाटा रिलेटेड होती. डाटा कसा हे पाहायला आपण इंटरनॅशनल घटक. याच्यासोबत तुम्ही आणखी साऊथ चायना सीचा कॉन्फ्लिक्ट घेऊ शकता. ओके, पायरसीचा मुद्दा घेऊ शकता. इकॉनॉमी सोबत भौगोलिक घटना सुद्धा घेऊ शकता की इंटरनॅशनल घटना कशा काय अफेक्ट करतात. आता बघू डाटा रिलेटेड. As if the uncertainty from global factors are not bad enough, Indian policymakers also face the data-related issues. आता आपल्या बाबतीत आहे फक्त. It is not only available with big lag on most macroeconomic variable, but for many variable data are either not available or huge errors. काही बाबतीत डाटामध्ये खूप सारी गडबड आहे, काही बाबतीत डाटाच अवेलेबल नाहीये. जिथं अवेलेबल तिथं खूप चुकीचा डेटा आहे. धोरणं चुकतीलच ना.
Policymakers rely on high frequency data to proxy for actual data. For example, very little data are available for quarterly GDP data, which is used to calculate the growth rate of economy. तर क्वार्टरली 3 महिन्याचा जीडीपी कॅल्क्युलेशन बाबतीत अतिशय कमी डाटा आपल्याकडे अवेलेबल आहे आणि तेच आपण 3 महिन्याचा जीडीपी वापरतोय फोरकास्ट करण्यासाठी की आपला जीडीपी ग्रोथ काय असेल. फर्स्ट, एक्सेप्ट फॉर ऍग्रिकल्चर अनऑर्गनाइज सेक्टर डाटा इज नॉट अवेलेबल. बिलकुल बघा ऍज इट इज पेपरमध्ये छापण्यासारखं आहे. शेती सोडलं तर इतर अनऑर्गनाइज सेक्टरच्या बद्दलचा डाटा गव्हर्नमेंटकडे अवेलेबलच नाही म्हणते. सेकंड, फॉर ऑर्गनाइज सेक्टर व्हेरी लिमिटेड डाटा आर अवेलेबल. संघटित क्षेत्रासाठी अतिशय कमी डाटा उपलब्ध आहे. असंघटित क्षेत्रासाठी शेती सोडलं तर बाकी काही डाटा उपलब्ध नाही. थर्ड, प्रोजेक्शन फ्रॉम द प्रिव्हियस इयर or proxies are used. Both these introduces errors when there are repeated shocks to the economy such as pandemic and now the war. आणि आपण मागच्या वर्षीच्या डाटामध्ये थोडा बहुत चेंजेस करून जर यावर्षी वापरतोय तर भाई त्याच्यावरती रिलाय करता येणार नाही. मग आता बघा, प्राइस डाटा टू आर प्रॉब्लेमॅटिक. किमतीचा जो डाटा आपल्याकडे आहे तो सुद्धा प्रॉब्लेमॅटिक आहे. द सर्व्हिस सेक्टर इज अंडर रिप्रेझेंटेटेड. जे सेवा क्षेत्र आहे याला पुरेसं प्रातिनिधित्व नाही आहे, त्याला अंडर रिप्रेझेंट केलं. Prices of many services have risen and expenditure on them have increased dramatically, thus changing their weight in the consumption basket. For instance, health and education expenditure went up during pandemic. कोरोनाच्या वेळी हेल्थ आणि एज्युकेशन याच्यावरचा खर्च वाढला. Also, the impact of the black economy has not been factored. काळी अर्थव्यवस्था म्हणजे तो ब्लॅक मनी याचा पण इम्पॅक्ट कन्सिडर केला गेलेला नाही. Further, the consumer price index is common, CPI. Okay. CPI is common for the upper class and the poor. The former consume small proportion of their income, so they hardly feel pinch of inflation. आता उदाहरण बघा, एका माणसाचा महिन्याचा पगार आहे 1 लाख रुपये. त्याचा खाण्यावरचा खर्च किती राहू शकतो? महिन्याचा 10,000 कन्सिडर करा. 1 लाखाच्या 10,000 म्हणजे त्याने त्याच्या उत्पन्नाचा महिन्याचा 10% खर्च केला खाण्यावरती. आणि एक माणूस आहे सामान्य ज्याचा महिन्याचा पगार रोजच्या 300 रुपयानं 10,000 रुपये. त्या 10,000ला त्याला 2,000चा किराणा लागेल की नाही, सगळंच खाण्याचा विचार केला तर गहू तांदूळ सगळं म्हणजे हा याच्या उत्पन्नात 10% हिस्सा करतोय खर्च. पण हा 10,000 उत्पन्न असणारा 2,000 खर्च करतोय म्हणजे 20% खर्च झाले की नाही. असंच जो माणूस रोजचे 100 रुपये कमावतोय त्यातले 100तले 50 खाण्यापिण्यावर जातील त्याचे, म्हणजे इथे आता 50% उत्पन्नाचा खर्च खाण्यापिण्यावर खर्च होत आहे. म्हणजे कसं, जेवढा श्रीमंत तेवढं त्याच्या प्रॉपर्टीच्या किंवा पगाराच्या तुलनेत, उत्पन्नाच्या तुलनेत त्याचा खाण्यावरचा खर्च हा कमी असतो पर्सेंटेजच्या हिशोबाने. बरं, आणि जेवढा तो गरीब, जेवढं त्याचं उत्पन्न कमी तेवढं त्याच्या तुलनेत खाण्यावरचा खर्च जास्त असतो. मग इन्फ्लेशनचा सगळ्यात जास्त परिणाम कोणावरती होईल? ज्याचं उत्पन्न कमी आहे त्याच्यावरती. हे कॅल्क्युलेशन कळलं का सर्वांना? मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन कळलं का? चल, आणि ही रियालिटी आहे बरं. आता पुढे जाऊ. द पुअर consume almost their entire income and have no cushion to increase expenditure consumable with price rate. आता हे काय बघा, एखादा माणूस आहे जो दिवसाला 50 किंवा 100 रुपये कमावतोय, त्याची अर्थव्यवस्थाच तेवढी आहे, तर त्याचे होऊ शकते ते सगळे पैसे फक्त जेवणातच जातील, सगळ्यांच्या फॅमिलीच्या किंवा त्याच्या एकट्याच्या, काहीच उरणार नाही हाती. त्याच्यानंतर तो फॅशन किंवा कम्फर्ट अशा काही वस्तू घेऊ शकणार नाही. Thus they have to reduce their consumption. मग आता त्याला जर बाकी काही विकत घ्यायचं असेल तर त्याला त्याच्या बेसिक जी गरज आहे, अन्न वस्त्र निवारा, याच्यामध्ये कटौती करावी लागेल. Earlier there was a different index for the various categories of people which reflected the differential impact of the inflation of the people. This gave truer picture of the economy and people's distress. पहिले आपल्याकडे कसं सीपीआय अलग अलग होते, सीपीआय इंडस्ट्रियल लेबर, सीपीआय ऍग्रिकल्चर लेबर, सीपीआय लँडलेस लेबर, असे वेगवेगळ्या प्रकारचे इंडेक्स आपण वापरायचो. त्याच्यामुळे आपल्याला कळायचं की अर्थव्यवस्थेच्या कोणत्या सेक्टरच्या लोकांवरती इकॉनॉमीचा काय परिणाम होतो. आता मात्र तसं नाही. The unorganized sector, असंघटित क्षेत्र, which employs 94% of the workforce. आपल्या देशातले 94% लोक जे काही काम करतात 94% हे असंघटित क्षेत्रामध्ये has been hard hit by the decline in the incomes and the rise price. उत्पन्न कमी आणि किंमत वाढ याचा परिणाम झाला गेल्या काही वर्षांमध्ये. It does not have the bargaining power to get its wages increased as price rise and therefore loses purchasing power. The data does not reflect this and the unorganized sector becomes invisibilized. म्हणजे काय की असंघटित क्षेत्रामध्ये म्हणजे जसं गव्हर्नमेंट एम्प्लॉय स्ट्राईक करू शकते, आमचे पगार वाढवून द्या, भत्ते वाढवून द्या, त्याच्या असंघटित क्षेत्रामधले डिमांड करू शकत नाही ना. त्यांचे उत्पन्न कमी झाले कोरोनामध्ये, बरेच लोकांचे जॉब गेले, हजारो लाखो लोकांचे जॉब गेले, धंदे बंद पडले.
इकडे किमती वाढल्या, म्हणजे इकडे उत्पन्न कमी झालं, किमती वाढल्या. Policy makers using such faulty data invisible them. If the economy is growing at 7.5% and inflation is under the RBI tolerance is 6%, then policymaker assume all is well. आता एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न 7.5% वाढलं, वस्तूच्या किमती 6% वाढल्या, म्हणजे ऍक्च्युअल त्याच्या उत्पन्न 1.5% वाढलं की नाही, पण आरबीआय म्हणते काय हे वेल आहे, म्हणते बाबा काही कामाची गोष्ट नाही, पण चालू द्या. नथिंग स्पेसिफिक नीड्स टू बी डन फॉर द अनऑर्गनाइज सेक्टर. आरबीआय म्हणते की असंघटित क्षेत्रासाठी काही विशेष करण्याची गरज नाही. बट प्रोजेक्शन गो रॉंग. When policymakers have predicted an economic turnaround and lower inflation, even faulty official data does not bear this out. पुढे काय म्हणताय, Indian policymakers face the unbelievable task of predicting the course of economy for the next few months and even the year ahead because of shocks and faulty inadequate data. अर्थव्यवस्थेचा पुढचा विकास काही महिन्याचा किंवा इव्हन वर्षाचा आपण प्रेडिक्ट करू शकत नाही या सगळ्या प्रॉब्लेम्समुळे. द प्रॉब्लेम इज कंपाऊंडेड बाय इंटरनॅशनल फॅक्टर. जी समस्या आहे त्याला आणखी कंपाऊंड केलं जातं, त्याला वाढवलं जातं इंटरनॅशनल घटकांमुळे. विल द वॉर ऑन युक्रेन एंड सून अँड इफ नॉट विल इट इंटेन्सिफाय, विल सँक्शन बी विथड्रॉन, हाऊ इंटेन्स विल द न्यू कोल्ड वॉर बी. म्हणजे प्रश्न, हे जे प्रश्न आहेत ज्यांचे उत्तर आपल्याकडे नाही आहेत. ऑल दिस मेक्स प्रोजेक्शन्स ऑफ मॅक्रो इकॉनॉमिक व्हेरिएबल, कोणचे आहेत, जीडीपी, इन्फ्लेशन, बॅलन्स ऑफ पेमेंट, will nigh impossible and makes policymaker akin to pilot navigating the dense fog with faulty equipment. म्हणजे हे जे पुढे धुकं आहे, दाट धुकं, ह्या सगळ्या अनसर्टनिटीचं, याच्यामधून प्रॉपर कोणतीही मशिनरी वस्तू आपल्याजवळ नसताना, साहित्य आपल्याजवळ नसताना आपण त्या धुक्यामधून वाटचाल करतोय असं म्हटलंय. कळलं का सर्वांना एडिटोरियल? आंतरराष्ट्रीय घटक कुठले आहेत किंवा फॉल्टी डाटाचा कसा काय इम्पॅक्ट होतो, तर या विषयावरती ऑलरेडी क्वेश्चन्स आलेले आहेत, पुढेही येतील. चल, व्हाईस प्रेसिडेंट नको, कामाचं नाही आपल्याला. पीएमएलए व्हायडिक ड्यू प्रोसेस विल बी बुलडोज्ड. त्याच्यात सुप्रीम कोर्टाने हे केलेलं आहे, थोडं बहुत वाचू आपण. याच्यात आपल्याला इकडचा कॉलम वाचायचा आहे. A law without flaw. Supreme Court has put unmarried women on an equal footing in availing abortion services. अनमॅरिड वुमेन, तिला सुद्धा अबॉर्शनचा इक्वल अधिकार आहे असं सुप्रीम कोर्टाने सांगितलंय. तर बघूया काय म्हणतंय. The most celebrated kind of court judgment are those that eliminate inherent bias vested in law or rules framed by the government. The Supreme Court's move last week to set right a rule that was manifestly arbitrary and violative women's right to bodily dignity fits right into the concept of justice that is free and without prejudice or favor to any person or group of person. Earlier, the apex court, the Supreme Court, in its wisdom, facilitated the abortion beyond 20 weeks. 20 आठवड्याच्या पुढे जरी प्रेग्नन्सी असेल तरी अबॉर्शन करता येतं ऑफ ए यंग अनमॅरिड वुमन. एक तर यंग आणि अनमॅरिड वुमन whose partners parted away after realizing she was pregnant. Had the court rested then, it might have meant relief for one woman who had to go all the way to the top court of the land in order to access what 7 other categories of women would have been able to do without legal hassles. आता थोडं तुम्हाला समजायला मुश्किल जाईल, लीगल लँग्वेज आहे. While the judgment could have been cited in support of the other women in similar situation, the law retained its flaw and other would still have had to take the long legal route and wait upon the discretion of individual judges. आता याचा अर्थ सांगू एवढा याचा की सरळ अबॉर्शनच्या बाबतीत 7 प्रकारच्या केसेसमध्ये महिलांना अबॉर्शन करण्याचा अधिकार दिलेला आहे. मग आता अशा विमेन जे अनमॅरिड आहेत, ठीक आहे, प्रेग्नंट आहे, मग त्यांचा क्रायटेरिया त्याच्यामध्ये नव्हता, मग त्यांना सुप्रीम कोर्टामध्ये जावं लागायचं पर्टिक्युलर आपली केस मांडत. पण आता या जजमेंटने काय केलंय की त्यांना सुद्धा यामध्ये कव्हर करून टाकलंय. युटिलायझिंग फुल एक्सपेन्सिव्ह रीच ऑफ इट्स पॉवर, द सुप्रीम कोर्ट हॅड डिसाइडेड टू करेक्ट द अनोमली. जी चुकी होती कायद्यामधली ती सुप्रीम कोर्टाने दुरुस्त केली. Bench comprising Chandrachud and Pardiwala are considering but unmarried women साठी लॉ अप्रोप्रिएट नाही वाटत. का नाही वाटत? तिने विदाउट लग्नाचे ती जर प्रेग्नेंट आहे आणि तिला ते बेबी नाही पाहिजे, विदाउट मॅरेज शी इज प्रेग्नेंट, तर मग तिला अबॉर्शन करायचा अधिकार नसायला पाहिजे का? यश, यश कळलं का? चलो,
बिलकुल आहे, तेच सांगितलं सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये. आता द मेडिकल टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी ऍक्ट 1971 and its रूल 2003 प्रोहिबिट अनमॅरिड वुमन who are between 20 to 24 weeks प्रेग्नेंट. हा जो ऍक्ट आहे, हा ऍक्ट काय करत होतो, हा ऍक्टची प्रोव्हिजन काय होती की अनमॅरिड विमेन 20 ते 24 वीकच्या प्रेग्नन्सीमध्ये अबॉर्शनचा अधिकार देत नव्हता. द कोर्ट आर्ग्युमेंट पियर्स ऍट द हार्ट ऑफ द इनिक्वलिटी. कोर्ट म्हणतो ही इनिक्वलिटी आहे. म्हणून मग कोर्टाने काय म्हटलं, इफ ए मॅरिड वुमन हॅड ऍक्सेस टू अबॉर्शन फॅसिलिटी ड्युरिंग सेम पिरियड, की 20 ते 24 आठवड्यामध्ये जर मॅरिड वुमेन अबॉर्शन करू शकते, तर अनमॅरिड वुमेनला सुद्धा अबॉर्शनचा अधिकार असला पाहिजे. म्हणून इफ ए मॅरिड वुमन हॅड ऍक्सेस टू अबॉर्शन फॅसिलिटी ड्युरिंग सेम पिरियड, देन व्हाय शुड अन अनमॅरिड वुमन बी प्रिव्हेंटेड फ्रॉम युजिंग दिस सर्व्हिसेस. मग अनमॅरिडला सुद्धा असला पाहिजे. Exhorting the government to have forward-looking interpretation of the law, the bench pointed out that the rules mentioned partner and not husband. या रूल्स मध्ये पार्टनर हा शब्द वापरलेला आहे, हजबंड नाही. मग हजबंड हा फक्त मॅरिड म्हटलं तरच. मग अनमॅरिड आहे, अनमॅरिड आहे, तर मग तिचा तो पार्टनर झाला. आणि ऍक्ट मध्ये पार्टनर हा शब्द म्हटलाय, हजबंड शब्द म्हटलेला नाही. म्हणून मग या पार्टनर शब्दाचं इंटरप्रिटेशन जर केलं कोर्टाने, तर जसं मॅरिड वुमेनला 20 ते 24 आठवड्याच्या प्रेग्नन्सीमध्ये देखील अबॉर्शनचा अधिकार आहे, तसं अनमॅरिडला सुद्धा असेल. इफ द सुप्रीम कोर्ट वॉज फेटेड फॉर टेकिंग अ लिबरल व्ह्यू ऑफ द लॉ, इट्स ऍक्ट ऑफ पुशिंग द एनव्हलप फर्दर टू सेट राईट एक्झिस्टिंग अनोमलीज इन द लॉ टू बी सेलिब्रेटेड इन फुल मेजर. म्हणजे कायद्यामध्ये जे अनोमलीज होत्या त्या इथे ऍक्ट सुप्रीम कोर्टात जजमेंटने रिमूव्ह केली. ऍट अ टाइम when the United States Supreme Court recent ruling overturning Rose versus Wade, हे सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे युनायटेड स्टेट्सच्या, ड्रॉन दॅट nation back several decades on the abortion question. India's apex court move stand out of the sharp contrast. US मध्ये जे होतं का तिथे अबॉर्शन बंदी करून टाकली, आपल्या इथे मात्र सुप्रीम कोर्टाने ते अलाउ केलं. इन इट्स surest example, India's apex कुठे गेलं ते बाबा, India's apex सुद्धा, it is the surest example of the court's willingness to be modern and progressive in order to remove antediluvian inconsistencies in existing laws. सध्याच्या कायद्यामध्ये ज्या काही इनकन्सिस्टन्सी म्हणजे जे काही काय प्रॉब्लेम होते ते रिमूव्ह केले. इट इज ऑल्सो इन द फुल स्पिरिट ऑफ आर्टिकल 14 इक्वलिटी बिफोर लॉ ऑफ द कॉन्स्टिट्यूशन दॅट गॅरंटीज ऑल पर्सन इक्वलिटी बिफोर लॉ अँड इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉ. द लॉ कॅनॉट चेरी पिंक बेनिफिशरी. चेरी पिंक म्हणजे कायदा आपल्या सवलतीनुसार बेनिफिशरीला किंवा लाभार्थ्याला निवडू शकत नाही. सगळेच असतील. इफ देर इज टू बी एनी जस्टिस ॲट ऑल, the antiquated principle on which old acts were built cannot continue to frustrate young women who claim autonomy of their own body. प्रत्येक स्त्रीला अधिकार आहे की तिच्या शरीरात त्याने काय करावं. व्हेरी रिसेंटली सुप्रीम कोर्टाने प्रॉस्टिट्यूशन हा क्राईम नाही हे पण सांगितलंय. तिचं शरीर आहे ते काय करायचं ती करेल. ओके, त्याला लेबर करायचं की प्रॉस्टिट्यूशन करायचं ती ठरवेल. त्याला काही नियम दिलेले आहेत, नो डाऊट. मग फक्त मॅरिड वुमेनलाच अबॉर्शनचा अधिकार आणि अनमॅरिड वुमेनला अबॉर्शनचा अधिकार नाही असं चालणार नाही. अधिकार सर्वांनाच राहील. सर, या पॉइंटवर क्वेश्चन कशा प्रकारे विचारला तर हे एक उदाहरण म्हणून काम पडेल. क्वेश्चन बघा कसं की वुमेन एम्पॉवरमेंट मध्ये सुप्रीम कोर्टच्या जजमेंटचा काय रोल राहिलेला आहे. इव्हॅल्युएट द रोल ऑफ द जजमेंट ऑफ द सुप्रीम कोर्ट इन वुमेन एम्पॉवरमेंट. महिला सक्षमीकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची काय भूमिका राहिलेली आहे. काही निर्णयासहित उदाहरणासहित स्पष्ट करा. त्यातलं हे एक उदाहरण. कळलं का? कोणी विचारलं होतं? हरीश, प्रश्न कळला की मी काय सांगितलं तर? सर्वांनाच कळलं का? हरीशने विचारलं सर्वांनाच कळलं का? दुसरं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं, प्रॉस्टिट्यूशन लिगलाइज करून टाकलं की बाबा पोलीस रेड करू शकणार नाही, तिचं शरीर आहे काय करायचं ती ठरवेल. एक्झिस्टिंग कायद्याच्या विरुद्ध चालणार नाही, फोर्सफुल प्रॉस्टिट्यूशन नाही, जे सध्याचे कायदे आहेत त्याच्या विरुद्ध चालणारच नो डाऊट. पण तिला ऑटोनॉमी आहे काय करायचं काय नाही करायचं तर. क्वेश्चन रिपीट करा. क्वेश्चन मानसिक क्वेश्चन असं आहे, तर माझे शब्द जसे तसे पेपरमध्ये प्रिंट नाही होणार. क्रक्स मात्र हाच राहील की महिला सक्षमीकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या किंवा न्यायालयीन निर्णयाची भूमिका स्पष्ट करा काही उदाहरणासहित. संसद कायदे बनवते वुमेन एम्पॉवरमेंटसाठी, ठीक आहे. एक्झिक्युटिव्ह पॉलिसी बनवतात, ठीक आहे. पण एक्झिक्युटिव्हच्या सोबत संसदेसोबतच न्यायालयीन निर्णयाचा सुद्धा किती मोठा रोल आहे असं या उदाहरणातून कळतं. मानसिक क्वेश्चन लिहिला का? त्याचे उत्तर लिहा, नुसतं प्रश्न लिहून घेऊ नका. चलो पुढे बघूया आपण.
PMLA verdict, due process will be bulldozed. Prevention of money laundering, रोज लिहिते आहे, रोज लिहिते. व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता मी तुमचे उत्तर काही सध्या चेक करून देऊ शकत नाही, ते तुम्ही सरांना विचारा काय चेक करण्याची फॅसिलिटी आहे तर. माझ्याकडे काही वेळ नाही एवढं पेपर चेक करून देण्यासाठी सध्या. आता मी फुल टाइम नाही आहे म्हणून मग फुल टाइम इकडे देऊ शकत नाही, पण लिहा. सर बघतात ना, व्हेरी गुड. सरांनी पर्सनल बघितल्यानंतर मग काही डाऊटच नाही. ज्यांना लवकरात लवकर क्रॅक करायचंय त्यांनी आतापासून रायटिंग सुरू करा. ज्यांना फुरसत न करायचंय त्यांनी फुरसत नाही करा. ज्यांना पंचवार्षिक योजना करायची, 4-5 वेळा मेन्स लिहायचे, नंतर पास व्हायचं आहे, ठीक आहे. ज्यांना लवकर कमी एज मध्ये एका झटक्यात पोस्ट काढायचे त्यांनी आतापासून लिहायला सुरुवात करा. कारण की UPSC प्रिलिम पास होणं म्हणजे काही पोस्ट निघणे नाही. प्रिलिम कोणी पास होते बा, कोणी पास होते, काही कठीण लागत नाही प्रिलिम पास व्हायला. तिथं ऑब्जेक्टिव्ह गोलच करून नाही, थोडं बहुत वाचलं तरी 50 प्रश्न येतात करेक्ट. पण मेन्स ही रायटिंगची आहे, ज्याच्यावर तुझं सगळं ठरतं. लिहायचं असेल पेपरमध्ये लिहायचं तर इथे सुद्धा लिहायची सवय केली पाहिजे. होईल, फर्स्ट अटेम्प्ट मध्येच होतं सोमय्या, काही कठीण नाहीये. ओके, माझी पोस्टिंग नेक्स्ट मंथ मध्ये येईल. यश, लोकेशन कळेल मला नेक्स्ट मंथ मध्ये. ओके, आय होप की घराच्या जवळ असावं, विदर्भात कुठेतरी. आल्यानंतर सांगेलच मी तुम्हाला, डोंट वरी. चलो, थँक्यू. वी आर कंटिन्यूइंग नाव. आता बघा, आता हे PMLA verdict, ड्यू प्रोसेस विल बी बुलडोज्ड. PMLA verdict सुप्रीम कोर्टाने दिलंय. इथे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला चॅलेंज केलेलं आहे किंवा निगेटिव्हली क्रिटिसाइज केलेलं आहे. त्यामुळे इथे प्रश्न येणार नाही. सुप्रीम कोर्टाचा निर्णय एखादा कसा काय चुकीचा आहे असं कधीच विचारलं जाणार नाही. सुप्रीम कोर्ट आहे, त्यामुळे हे तुम्ही फक्त जनरल म्हणून वाचू शकता. यातून काही प्रिलिम साठी फॅक्ट सापडते म्हणून, पण मेन्स साठी नाही. ओके, कारण की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला क्रिटिसाइज करणं असा कधीही प्रश्न आलेला नाही, येणार आहे. पण PMLA verdict काय होतं की जी ऑथॉरिटी आहे, जे एजन्सीज आहेत, ED वगैरे, यांना अरेस्ट करण्याचे अधिकार आहेत, रेड करण्याचे अधिकार आहेत, आणि आवश्यकता आहे. करप्शनना आपण परेशान आहोत की नाही? आपला देश परेशान आहे की नाही? शेकडो करोड, हजारो करोड रुपयाचं करप्शन. मी तर म्हणतो करप्शनच्या केसमध्ये फाशी द्यायला पाहिजे. घरात 5 करोडच्या वर सापडले अनअकाउंटेड, ज्याचा काहीच हिशोब नाही, सरळ फाशी. तेव्हा कुठं कमी होईल? त्याशिवाय करप्शन कमी होऊ शकत नाही. क्लासनुसार, हा क्लास 4चा एम्प्लॉई आहे का, याच्याकडे 1 लाखापेक्षा सापडले जास्त, ज्याचा काहीच हिशोब नाहीये, कुठून आले पैसे सांगता येत नाही, फाशी. आणि जेवढी मोठी पोस्ट तेवढी जास्त मोठी शिक्षा. क्लास 4ला फाशी नका देऊ, कमी द्या, 10 वर्ष 15 वर्ष. जेवढे मोठे ऑफिसर IAS IPS यांच्याकडे एवढा पैसा. ओके, पॉलिटिशियन्स यांना फाशीवर दिल्याशिवाय काही करप्शन कमी होऊ शकत नाही. जपान सारखं, चायना सारखं पाहिजे काही काही बाबतीत तरी. आपण ब्युरोक्रॅट्स जे आहेत, सरळ सरळ जी ब्युरोक्रेसी आपली, हायेस्ट एक्झिक्युटिव्ह मेकिंग ऑथॉरिटी, IAS IPS, जनरली IASच, सगळेच नाही, पण इथूनच करप्शनची सुरुवात असते. तुम्ही उद्या IAS झाल्यानंतर कळेल तुम्हाला काय IASच्या प्रॉपर्टी किती असतात. 500 करोड, 1000 करोड, यांना 100 करोड आणि 2-4 करोड तर चिल्लर वाटतात. पूजा सिंगल नाव ऐकलं असेल, 2002च्या बॅचची ऑल इंडिया टॉपर, 2002च्या बॅचची ऑल इंडिया टॉपर पूजा सिंगल, शेकडो करोड रुपये, 600 करोड रुपयापेक्षा जास्त स्कॅम मध्ये सापडली. आता जेलमध्ये आहे. 600 करोड लिहिता येत नाही. कुणाचा पैसा आहे? जनतेचा. मग यांना फाशी दिल्याशिवाय सुधारतील काय? कळलं का? एकीकडे एक्स्ट्रीम पॉवर्टी आपल्या देशामध्ये, एकीकडे एक्स्ट्रीम ब्लॅक इकॉनॉमी. जेवढी आपली व्हाईट इकॉनॉमी आहे ना, तेवढीच ब्लॅक इकॉनॉमी आहे आपली. ब्लॅक इकॉनॉमी म्हणजे करप्टेड मनी, ज्याचा लॉफुल सोर्स नाहीये, जो अनअकाउंटेड मनी आहे. मग PMLA मध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की बाबा या EDला अधिकार आहेत रेड करण्याचे, अरेस्ट करण्याची. आवश्यकता आहे. मनी लॉन्ड्रिंग करताय तुम्ही, ब्लॅक मनीचं मनी लॉन्ड्रिंग होतोय, गरिबांचा पैसा लुटला जातोय. मग स्ट्रिंजंट पनिशमेंट केल्याशिवाय, कारण की आपण असे लोक नाही आहोत की कायद्याला आदर करू म्हणून की नाही लाल सिग्नल आहे, गाडी थांबलीच पाहिजे, गर्दी असो की नसो, पोलिसाला असो की नसो. आपण का घाबरतो? लाल सिग्नल तोडला तर ट्रॅफिक लाईट पकडलं तर 500 रुपये भर लागते म्हणून. नाही तर इमानदार थांबतो का? रात्रीच्या वेळेस रोड सुनसान आहे, पूर्ण सुनसान आहे, लाल सिग्नल लागलेला आहे, तरी आपण थांबतो का? नाही. कारण की आपण कायद्याला फेअर नाही करत, आपण कायद्याला रिस्पेक्ट नाही करत, आपण कायद्यामध्ये जे पनिशमेंट दिले त्याला घाबरणारे लोक आहोत.
म्हणून टेरर क्रिएट केल्याशिवाय, लॉचं टेरर क्रिएट केल्याशिवाय आपण सुधरू शकत नाही. आपण म्हणजे सगळे झालो पण त्याच्यात. स्पेशली जे हायर ऑथॉरिटी धरून जे लोक बसलेले आहेत, हे पॉलिटिशियन्स ओके, सगळेच असतात असं नाही, काही इमानदारी असतात. ब्युरोक्रॅट्स, स्पेशली IAS, हायली करप्टेड. तुम्ही इमॅजिन नाही करू शकत, लिहिता येणार नाही एवढी आकड्यांची संपत्ती असते यांची. 40,000 करोड, 50,000 करोड, कळतं का? एवढी प्रॉपर्टी कुठून आलेली आहे? हा, चलो. सो PMLचं व्हर्डिक्ट एकदम करेक्ट आहे. सुप्रीम कोर्टाचं त्याला क्रिटिसाइज करण्याची हिंमत किंवा व्हॅलिडिटी नाहीये. सो लेट इट बी, आपण याला सोडून देऊ. तुम्ही वाचू शकता, पण PMLA वरच्या निगेटिव्हली कधी प्रश्न येणार नाही. चलो, लॉन्च ए नॅशनल ट्रायबल हेल्थ मिशन, म्हणजे आदिवासी हेल्थ मिशन लॉन्च करण्याची आवश्यकता आहे असं इथे म्हटलंय. बघूया काय म्हणते तर. इट कॅन बी ए पाथ टू ए पीसफुल हेल्थ रिव्होल्युशन फॉर द 11 crore ट्रायबल पॉप्युलेशन इन इंडिया. म्हणजे आपल्याला इथे कळलं की भारतात 11 करोड ट्रायबल पॉप्युलेशन आहे. बघूया आता ट्रायबल्स वरती गेल्या काही वर्षामध्ये क्वेश्चन्स वाढलेले आहेत. PGVTs, प्रिमिटिव्ह ट्रायबल व्हर्नरेबल ग्रुप्स, असं काहीतरी होतं. त्याच्याबद्दल 2 वर्ष कंटिन्युअसली प्रश्न पडले मेन्समध्ये, प्रिलिममध्ये सुद्धा आलेले आहेत. त्या ट्रायबलमध्ये हेल्थ मिशनची काय आवश्यकता आहे, काय सध्या हेल्थ स्टेटस आहे, हे आपण बघूया. फॉर द फर्स्ट टाइम सिन्स इंडिपेंडन्स, द ट्रायबल प्रेसिडेंट हॅज बिकम रियालिटी इन इंडिया. दिस इज व्हेरी पॉझिटिव्ह सिग्नल गिव्हन टू द ट्रायबल पीपल बाय नरेंद्र मोदी गव्हर्नमेंट. अतिशय चांगला निर्णय आहे. ऑन दिस इंटरनॅशनल डे ऑफ द वर्ल्ड्स इंडिजिनस पीपल, let us explore how this symbolic gesture can be turned into the health revolution for the tribal people in India. Few people, एक मिनट पानी पीता जा. For few people are aware that nearly 11 crore tribal people enumerated as scheduled tribes. शुभम, हा, कॅमेरा कोणी ऑन करू नका. कोणाचा कॅमेरा ऑन आहे? कॅमेरा ऑन करू नका. STs in the census 2011 live in India. They constitute 8.6% of the population. 11 करोड पॉप्युलेशन आहे. भारताच्या एकूण लोकसंख्येच्या 8.6% आहे. सेकंड लार्जेस्ट ऑफ ट्रायबल पीपल इन द कंट्री इन द वर्ल्ड. 2 नंबर ट्रायबल पॉप्युलेशन आपल्या जगात. प्राईम मिनिस्टर अँड भारतीय जनता पार्टी आर अवेअर ऑफ दिस फॅक्ट, विच इज वन ऑफ द रिझन्स वाय दे हॅव चोजन द ट्रायबल वुमेन for the highest position. The study published in the Lancet titled Indigenous and Tribal Population Health 2016 found that India held the inglorious distinction of having second highest infant mortality rate in the tribal people, next only to Pakistan. This is not honorable position. The tribal मध्ये, आदिवासींमध्ये इन्फंट मॉर्टॅलिटी, ते नवजात बालक मृत्यू दर त्याला मराठीमध्ये म्हणतात, किंवा बालक मृत्यू दर, हा पाकिस्तान नंतर आपल्या देशामध्ये आपण सेकंड पोझिशनला आहोत. त्याच्यामध्ये सेकंड हायएस्ट, सगळ्यात जास्त पाकिस्तानमध्ये, 2 नंबर. चांगली गोष्ट आहे काही? बिलकुल नाही. फाइंडिंग्स काय म्हणतात? ऑन दिस डे इन 2018 द फर्स्ट नॅशनल रिपोर्ट ऑफ द स्टेट ऑफ इंडियाज ट्रायबल पीपल्स हेल्थ वॉज सबमिटेड टू द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया बाय द एक्सपर्ट कमिटी ऑन ट्रायबल हेल्थ. 2018 मध्ये रिपोर्ट सबमिट झाले. द 13 member कमिटी वॉज जॉईंटली अपॉइंटेड बाय द मिनिस्टर ऑफ हेल्थ अँड फॅमिली वेलफेअर अँड द मिनिस्टर ऑफ ट्रायबल अफेअर्स. 2 मिनिस्टरनी बसवली होती कमिटी, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया. आय वॉज चेअरमॅन. आता त्या कमिटीच्या चेअरमनने लिहिलेलं आहे, म्हणजे अतिशय महत्वाचं आहे. आपल्या समोर एडिटर लिहिलं, हे कोणी लिहिलंय, किंवा जो काही कॉलम लिहिला तो कोणी लिहिलाय, हे सुद्धा महत्वाचं असतं. आय वॉज द चेअरमन ऑफ दिस कमिटी विथ ऍडिशनल सेक्रेटरी अँड द मिशन डायरेक्टर ऑफ नॅशनल हेल्थ ऍज अ मेंबर सेक्रेटरी. इट टूक 5 years ऑफ इनॉर्मस वर्क फॉर द कमिटी टू डिग आउट द एव्हिडन्स अँड कन्स्ट्रक्ट नॅशनल पिक्चर. खूप मेहनत करावी लागली म्हणते खरा डाटा समोर आणण्यासाठी. पिक्चर वॉज बोथ पॅथेटिक अँड प्रॉमिसिंग. पॅथेटिक म्हणजे काय म्हणायची, गलिच्छ प्रकारची परिस्थिती आहे. दीज वर सम ऑफ द फ्यू मेजर फाइंडिंग्स. काय सापडलं याच्यामध्ये? आता हा जो अभ्यास यांनी केला या कमिटीनी, त्यांना काय काय आढळलं ट्रायबलच्या बाबतीत? फर्स्टली, ट्रायबल पीपल्स आर कॉन्सन्ट्रेटेड इन 809 blocks in India. Such areas are designated as scheduled areas. However, the more unexpected finding was that half of the India's tribal population, nearly 5.5 crore, live outside the scheduled areas. म्हणजे ट्रायबलची अर्धी पॉप्युलेशन शेड्यूल एरियाच्या बाहेर राहत आहे. आणि ट्रायबल लोकांना ज्या फॅसिलिटी मिळत आहेत त्या त्यांनाच मिळतील जे लोक शेड्यूल एरियामध्ये राहत आहेत. पण आता अर्धी पॉप्युलेशन जो शेड्यूल एरियाच्या बाहेर आहे, स्कॅटर्ड आहे, विभागलेली, विखुरलेली आहे, आणि मार्जिनलाइज मायनॉरिटी आहे, म्हणजे अल्पसंख्याक म्हणून राहतात इकडे तिकडे, अँड मोस्टली पॉवरलेस.
मग यांना काही फॅसिलिटी मिळतील का? ज्या तुम्हाला शेड्यूल्ड एरियामध्ये जर राहत असाल, मग शेड्यूल्ड एरियामधल्या आदिवासींना ज्या फॅसिलिटी मिळतील, अर्धी पॉप्युलेशन तर बाहेर आहे, यांना काहीच मिळणार नाही ना. ओके, पुढे बघा. सेकंड काय म्हणते, सेकंड प्रॉब्लेम, सेकंड फाइंडिंग काय आहे यांची. द हेल्थ स्टेटस ऑफ द ट्रायबल पीपल हॅज सर्टनली इम्प्रूव्ड ड्युरिंग लास्ट 25 years. ट्रायबल एरियामध्ये आरोग्याची सुविधा गेल्या 25 वर्षात सुधारली आहे. ओके, ऍज सच ऍज द डिक्लाइन इन अंडर 5 चाइल्ड मॉर्टॅलिटी रेट. 1988 मध्ये 1000 मधले 135 मुलं मरायचे. ओके, आता ते 57 पर्यंत आलंय, 135 वरून 57 वर आलंय. However, the percentage of excess under 5 mortality among STs compared to other has widened. पण सर, बट आदिवासी यांना खूप फॅसिलिटी गव्हर्नमेंट प्रोव्हाइड करते ना. बिलकुल करते, पण त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. ऑन ग्राउंड रियालिटी वेगळी आहे. आदिवासींच्या हॉस्टेलसाठी येणारा अख्खा लाखो करोड रुपये ऑफिसर्सच खाऊन टाकतात. आदिवासींच्या हॉस्टेलसाठी येणारे बेड गायब. ओके, त्यांच्या फूड मध्ये करप्शन, त्यांच्या बुक्स मध्ये करप्शन, ड्रेस मध्ये करप्शन, बेड मध्ये, बिल्डिंग मध्ये. अरे कागदावरती बिल्डिंग बनलेली असते मोठी सिमेंट, तिकडे डायरेक्ट झोपडी असते. म्हणून साप चावल्यामुळे आदिवासी विद्यार्थ्यांचे मृत्यू झाले आश्रमशाळेत, अशा पण खूप घटना होतात दरवर्षी. बिलकुल थांबू शकता तुम्ही. IAS व्हा, इमानदार IAS व्हा, बिलकुल थांबू शकता. ही रियालिटी आहे. का नाही थांबू शकत? अकॉर्डिंग टू लॉ तुम्ही चला, तुम्ही IAS व्हा. तुमचा मिनिस्टर किती करप्टेड असू द्या, तुमचा मिनिस्टर किती करप्टेड असू, तुमचा आमदार खासदार मंत्री किती करप्टेड असू द्या, तुम्ही त्याला वाजवू शकता. हा, तुम्हाला जर 2% घ्यायचे असतील आणि त्याला 10% घ्यायचे असतील तर मग काहीच नाही होऊ शकत. हा पर्सेंटेजचा सगळा मुद्दा आहे आपल्या देशभर. कितीतरी पॉलिसीज कागदावर काम करतात फक्त. UP बिहारमध्ये तर रेल्वेच्या रेल्वे कागदावर बनतात आणि पैशाचा पैसा गायब होऊन रेल्वेचा एक दगडी दिसत नाही तिथे. स्टेशनचे स्टेशन कागदावर बनतात आणि गायब होतात. आपल्या महाराष्ट्रात काही मागं नाही आहे बरं आपण याच्यात. थांबायचं तर आहे, बिलकुल थांबलं पाहिजे. मग त्यासाठी आवश्यक आहे ऑनेस्ट हार्ड वर्कर ब्युरोक्रॅट्स. एक IAS ऑफिसर होते, ब्रह्मानंद की ब्रह्मदत्त शर्मा म्हणून, झारखंड की छत्तीसगड त्यांचं कॅडर होतं, IAS ऑफिसर. तो माणूस महिनोमहिने कधीच एसीच्या ऑफिसमध्ये बसायचंच नाही. डायरेक्ट आदिवासी जिथं राहतात तिथं जाऊन डायरेक्ट ऑफिस घेऊन काम करायचं. आदिवासींच्या झोपेत राहायचा, तिथं जे आदिवासी जेवतात तेच जेवायचा. तसंच तिथं टॉयलेट बाथरूम, तसं राहून त्या माणसाने काम केलं आदिवासींसाठी. खूप मोठी समस्या आहे करप्शन. याला फक्त म्हणजे कधी कधी एक्स्ट्रीम वाटतं, पण याला फक्त एक इमानदार ब्युरोक्रॅट्स, इमानदार IAS ऑफिसर सुधरवू शकतात, बाकी कोणीच नाही. IAS म्हणजे डिसिजन मेकर. तुम्ही जे म्हणाल ते फायनल असतं तुमच्या डिपार्टमेंटमध्ये. कळलं? ज्या जिल्ह्यात तुम्ही आले, तुम्ही ठरवलं का जिल्ह्यातून करप्शन मला हटवायचंय, तुम्ही बिलकुल हटवू शकता. रुपयाचं करप्शन होणार नाही. ओके, चलो. हा म्हणजे एसे काय PhD खूप मोठा विषय असतो हा, त्याच्यामुळे चला पुढे कंटिन्यू करू. आता बघा, आदिवासी क्षेत्रामध्ये हेल्थ मॉर्टॅलिटी कमी झाली, 135 वरून 57 वर आली. पण हे दिसतं की आदिवासींमध्ये अजूनही खूपही जास्त आहे. तिसरा मुद्दा काय? तिसरा मुद्दा काय दिसला यांना? चाइल्ड माल न्यूट्रिशन इज 50% हायर इन ट्रायबल चिल्ड्रन, 42% compared to 28% अदर. माल नरिशमेंट, कुपोषण, आदिवासी जनतेमध्ये 50% मुलांमध्ये कुपोषण आहे. कशामध्ये 50% कुपोषण? फोर्थ, चौथा, मलेरिया, TB and are 3 to 11 times more common among tribal people. याचं प्रमाण खूप जास्त आहे बाकी लोकसंख्येपेक्षा. Though the tribal people constitute only 8.6% of the national population, half of the total malaria deaths in India occur among them. भारताच्या एकूण लोकसंख्येच्या 8.5% लोकसंख्या ट्रायबलची आहे, फक्त 8.5%. पण जेवढ्या डेथ आपल्या देशात मलेरियाने होतात त्याच्यातले अर्धे मरणारे हे आदिवासी पॉप्युलेशन असते. बघा किती मोठं म्हणजे असं खतरनाक सत्य आहे. लोकसंख्या फक्त 10% समजू आपण, पण मरणांमध्ये अर्धे आदिवासी आहे मलेरियाने मरणारे. मग इथे लक्ष द्यायला पाहिजे की ते आपण. फिफ्थ काय म्हणताय? माल न्यूट्रिशन, मलेरिया, मॉर्टॅलिटी कंटिन्यू टू प्लाग tribal people. Gradually, the more difficult to treat non-communicable diseases such as hypertension, diabetes, worse, mental health problems such as depression, addiction leading to cancer and suicide are increasing. आता हे नवीन चॅलेंज. आता जे होते ते मलेरिया, ट्युबरक्युलोसिस दिसणारे डिसीज होते, पण आता ह्याचं पण प्रमाण वाढलंय. वरून सुविधा येतात पण मध्येच गायब होते. बरोबर आहे. कल्याणी हळूहळू कळेल तुम्हाला. तुमचे प्रश्न सध्या या वयामध्ये तुमचे प्रश्न खूप जास्त असतील. ही रियालिटी आहे. जसे तुम्ही आणखी वाचन कराल, जसे आणखी थोडे मोठे व्हाल, वयाने नाही मेंदूने, तसे तुम्हाला या गोष्टी कळायला लागतील.
अप्रोच बदलायला पाहिजे. सरकारी नोकरी म्हणजे काम नाही करायचं, करप्शन करायला भेटते आणि पगार बंद राहते. हा जो अप्रोच आहे ना सरकारी नोकरी जॉईन करण्याचा, हा जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत परिस्थिती सुधरू शकत नाही. सरकारी नोकरी म्हटलं की एन्जॉय नाही, टेन्शन असायला पाहिजे, बर्डन असायला पाहिजे की चुकलं की डायरेक्ट फाशीच आहे म्हणून. ते सरकारी नोकरी करता का रे बाबू, नाही मी नाही करत सरकारी नोकरी, असं असायला पाहिजे. सरकारी नोकरी नाही करत कारण की चुकलं की पनिशमेंट आहे, लोक येऊन मारतील काही चुकलं तर, कोर्ट तर पाहिल तेव्हा पाहिल. इमानदारी शिवाय पर्याय नाही, म्हणूनच तुम्हाला पेपर 4 एथिक्स इंटिग्रिटी ऍप्टिट्यूड ठेवलेला आहे. हा आता बघा, 4 प्रॉब्लेम्स पाहिले जे व्हिजिबल प्रकारचे होते, पण 5वा प्रॉब्लेम हा पण नवीन वाढायला लागलाय. माल न्यूट्रिशन दिसत नाही. ओके, त्यानंतर हायपरटेन्शन, डायबिटीज, वर्स मेंटल हेल्थ प्रॉब्लेम हे सुद्धा आदिवासीमध्ये वाढायला लागले. ऍडिक्शन म्हणजे काय, व्यसनाधीनता ही वाढायला लागली. आता आदिवासी व्यक्तींमध्ये हार्ट रिलेटेड डिसीज आणि डायबिटीज हे आधी नव्हतेच, आता यायला लागलेत. कॅन्सर, दिस थ्रेटन द हेल्थ अँड सर्वायवल ऑफ द ट्रायबल ऍडल्ट्स मध्ये हे प्रमाण वाढायला लागलं. म्हणते सर, पण जे सुविधा देतात ते कन्फर्म का करत नाहीत की पुरवलेल्या सुविधा गरजूपर्यंत पोहोचल्यात की नाही, ते त्यांनी कन्फर्म केलं तर त्यांचं कमिशन नाही हटणार का? सगळा मुद्दा कमिशनचा असतो, पर्सेंटेज. आपल्या देशात एकही सरकारी काम असं होत नाही, एकही सरकारी काम असं होत नाही ज्याच्यात पर्सेंटेज घेतले जात नाही. कलेक्टर पासून तर वरच्या मिनिस्टर पर्यंत सगळ्यांना ठरलेलं असतं. म्हणजे हे काम 100 रुपयात होते ना, ते याचं काम 200 रुपये लावायचे. 200 मधले 100 पहिलेच गायब होतात वरून खालपर्यंत, 100चे 60च ऍक्च्युअली लावले जातात, 140 गायब होतात. ओके, मग ते 100चं काम 60 मध्ये कसं होणार आहे? उद्घाटनाच्या दिवशी पूल पडणार आहे की नाही? उद्घाटनाच्या दिवशी पूल पडणार आहे की नाही? व्हेरी रिसेंटली ते एक हायवेचं उद्घाटन झालं युपी मध्ये. आपल्या PM साहेबांनीच केलं. 3 दिवस पाऊस आला, तो हायवे पार फूट खतरनाक होऊन गेला. तो एक्सप्रेस हायवे होता, एक्सप्रेस हायवे 3 दिवसाच्या पावसामध्ये मोठमोठाले खड्डे, कसं काय शक्य आहे? कन्स्ट्रक्शनची क्वालिटी कळली तुम्हाला, आणि पैसा मात्र पूर्णच घेतला गेला. आणि कोणताही प्रोजेक्ट सुरू होतो तेव्हा किंमत सांगते 100 करोड, आणि बनायला लागतात 5 वर्ष, तर 100 करोडचे होऊन जातात 200 करोड. आणि कुणाचा पैसा आहे हा? आपलाच आहे की नाही? टॅक्स पेअर्स मनी. टॅक्स पेअर म्हणजे इन्कम टॅक्स पेअर असतात असं नाही. सगळेच लोक टॅक्स भरतात, जवळ टॅक्स कोणीच नाही आहे. नाव 6वी प्रॉब्लेम काय? ट्रायबल पीपल हेवीली डिपेंड ऑन गव्हर्नमेंट ऑन पब्लिक हेल्थ केअर इन्स्टिट्यूशन्स सच एज प्रायमरी हेल्थ सेंटर्स अँड हॉस्पिटल्स. आता आदिवासी क्षेत्रात कोणता मोठा डॉक्टर गेला, प्रायव्हेट डॉक्टरनं मोठं हॉस्पिटल टाकलं तिथं, MBBS MD MS करून, त्याला माहित नाही इथं गेलं तर आपलं काही दुकान चालणार नाही भाऊ, इथे गरीब लोक राहते. हे काय आपल्याला हजारो लाख रुपयाचं बिल देणार आहे का? हे कोणते एखादं मोठं कॉर्पोरेट हॉस्पिटल प्रायव्हेट तिकडे आदिवासी क्षेत्रात जाऊन काम करते नाही. आदिवासी क्षेत्रामध्ये फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटलवर सगळं डिपेंड करतं. पण काय की या क्षेत्रामध्ये 27 ते 40% फॅसिलिटीची कमतरता आहे. मेडिकल डॉक्टर नाही आहे. ट्रायबल एरियामध्ये झालं कोण पाहते? एखादा डॉक्टर, तुमच्यापैकी कोणी MBBS झाला, तुम्हाला म्हटलं बाबू गडचिरोलीत जाऊन काम कर, गडचिरोली डॉक्टर म्हणून काम करतो ना बाबा, गडचिरोलीत काय करू मी जाऊन? तिथं लाईन नाही, पाणी नाही, सडक नाही, मग बायको देणार नाही, लेकरं तिथं शिक्षण घेणार नाही. आलं लक्षात? मग हे अपवाद आहेत. आमटे घराणं, राणी बंग, अभय बंग, हे अपवाद आहेत. पण हे फक्त आपल्या समोरची एवढीशी उदाहरणं आहेत. पण आदिवासी क्षेत्र एवढंच आहे का देशात? आलं लक्षात? आणि ते का तिथं प्रायव्हेट जॉब करायसाठी नाही गेले, तिथे त्यांनी हॉस्पिटल चालवले, त्या लोकांना ट्रीटमेंट करून पैसे घेऊ दे म्हणून. ते तिथं सेवेसाठी गेले. त्यांची आपण कंपॅरिझन आपल्याशी करू शकत नाही. ते माणसं देव आहेत. देव जर पाहायचा असेल तर अशा जिवंत माणसात पाहायचा असतो. तो काही असा मंदिरात दगडाच्या मूर्तीत कुठे आणखी सापडत नाही. तो काही पोथी पुराणात कोणत्या पुस्तकात सापडत नाही. कळलं की नाही? एथिक्ससाठी लक्षात ठेवा. घरकुलसाठी, विहिरीसाठी, ग्रामपंचायतसाठी पैसे नसतील तर घुस द्यावी लागते. तेव्हा कुठे ते कामाची फाईल पुढे जाते. अशी कशी घुस द्यावी लागते? मागितले की सगळ्यांनी मिळून डायरेक्ट रेड हँडेडच पकडून द्यायचा ना ACBला. हिंमत झाली पाहिजे पैसे मागायची. आपण जर नियमानुसार आपल्या सर्व गोष्टीवर परफेक्ट आहोत, आपल्याकडे कागद कमी आहे, आपण त्याला म्हणतो कागद कमी आहे, हे 100 रुपये, गलती आपली आहे. शासनाने नियम बनवलेत ते काही कोणाचा फायदा कोणाचं नुकसान व्हासाठी नाही, न्यूट्रल असतात, नियम न्यूट्रल असतात. चला ठीक आहे, नंतर होईल डिस्कशन. द 7th मुद्दा काय आहे? गव्हर्नमेंट हेल्थ केअर फॉर ट्रायबल पीपल इज स्टार्व्ड ऑफ फंड्स ॲज वेल एज ह्युमन रिसोर्सेस. सांगितलं स्टाफ नाहीये, हॉस्पिटलची सिच्युएशन पहा कशी आहे. बिल्डिंग मध्ये असं करायचं नसतं का बिल्डिंग बांधल्यावर 3 वर्षात बिल्डिंगच्या भिंतीला क्रॅक जाते.
हा 3 वर्षातच बिल्डिंगच्या भिंतीला क्रॅक जाते, छत पडते, पाणी गळतं पावसाळ्यात. काहीतरी करायचं. स्टाफ नाही, डॉक्टर नाही, नर्सेस नाही, मेडिसिन नाही. कोणाला म्हटलं तू गडचिरोली ट्रान्सफर डॉक्टर होणार आहे, बापरे तुम्ही मिनिस्टरले पैसे देते, गडचिरोलीत नाही पाहिजे, आणखी कुठे द्या मला. म्हणजे कुठेतरी नेशन सर्व्हिस हा एलिमेंटच राहिला नाही. ज्याला त्याला वाटते का शहरात राहू दे, झगमगवाली लाईफ राहू दे. हालाकी जे अजून नाही समजणार, काही वर्षात समजेल लोकांना जंगलांचं आणि आदिवासींचं महत्व, काही वर्षांत समजेल. न्यूक्लिअर वॉर जर झालं तर जगात सगळे शहर नष्ट होतील, शहरातले सगळे मरतील, सर्वाईव्ह कोण करतील? फक्त आदिवासी. अन्न पाणी काही नसेल ना, तेव्हा कसं जगायचं आदिवासींना माहिती. हे शहरी लोकसंख्या, हे एसी वाली लोकसंख्या जगू शकणार नाही. इथे एक दिवस दूध नाही आलं शहरात तर बापरे काय धिंगाणे होतात. हळूहळू समजेल तुम्हाला. नाव 7th प्रॉब्लेम काय? There is hardly any participation of tribal people locally or a state or national level in designing, planning or delivering healthcare for them. आणि आदिवासींसाठी आरोग्य योजना बनवताना आदिवासींचा त्यामध्ये सहभाग नाही. तसं पहा ना, भारताच्या लोकसंख्येच्या 9% लोकसंख्या आदिवासींची आहे, पण 9% लोक लोकसभेत, राज्यसभेत, विधानसभेत, विधान परिषद आहे का? 9% लोक IAS IPS आहे का? 9% लोक डॉक्टर आहे का, इंजिनियर आहे का? नाही. ऑफिशियल पॉलिसी याच्याबद्दल आज खूप मोठं पॉलिटिक्स असतं, तुम्ही टेन्शन नाव घेऊ, हळूहळू माहिती पडेल. द ऑफिशियल पॉलिसी ऑफ अलोकेटिंग अँड स्पेंडिंग द ऍडिशनल फायनान्शियल आउटले कॉल्ड ट्रायबल सब प्लॅन TSP, याच्यावरती प्रश्न आलेला आहे मेन्स मध्ये. इक्वल टू द % ऑफ एसटी पॉप्युलेशन इन द स्टेट हॅज बीन कम्प्लिटली फ्लॉटेड बाय ऑल स्टेट. ही जी ऑफिशियल पॉलिसी अलोकेटिंग अँड सस्पेंडिंग ऍडिशनल फायनान्शियल आउटले, अतिरिक्त पैसा द्यायचा, जेवढा ठरला होता त्याच्यापेक्षा डबल परत देता येऊ शकतं, हे सर्व राज्यांमध्ये झालेलं नाही. सर्व राज्यांनी उडून ठेवलंय. आज एस्टिमेटेड फॉर 15-16 annually 15,000 crore should be additionally spent on tribal health. अतिरिक्त 15,000 करोड स्पेंड करणं होतं. नो अकाउंट्स और नो अकाउंटेबिलिटी एक्झिस्ट ऑन दिस हँड. नो वन नोज हाऊ मच वॉज स्पेंट नॉर स्पेंड. 15,000 करोड खर्च करायचे होते, केले का नाही केले, कुठं केले नाही केले काहीच माहित नाही. 15,000 करोड झाले असेल कागदावरच खर्च, गेले याच्या घरात. म्हणूनच लोकांच्या घरी 50 करोड रुपये कॅश सापडतात की नाही? सापडले का सध्या वेस्ट बेंगॉलमध्ये? पार्थ काय मुखर्जी, अर्पिता मुखर्जी, कुठून आले 50 करोड? आता विचार करा, एका घरात त्यांना 50 करोड ठेवले, तर आणखी असे कुठे कुठे ठेवले असेल 50 करोड. आणि ते तर फक्त एज्युकेशन मिनिस्टर होता, बाकी सोडून द्या तुम्ही, ते राज्याचा. दिस इज पर्सिस्टेड ॲज देयर इज नो सेपरेट डेटा ऑन ट्रायबल पीपल्स हेल्थ केअर ऑन द मनी स्पेंड. आणि याच्यावर काही डेटा नाही आहे. चल काय करते एवढं घेऊन, ते तुम्ही विचारच करू नका. हे रोड मॅप. The committee was also asked by the government of India to prepare roadmap for future, which it did. आता भविष्यात आदिवासींसाठी काय करता येईल याच्यासाठी कमिटीने विचार केला आणि रेकमेंडेशन मांडले. This roadmap includes a large number of recommendations, but 3 most important recommendations are following. First, पहिली सूचना काय केली? Firstly, launch of National Tribal Health Mission, राष्ट्रीय आदिवासी आरोग्य प्लॅन सुरू करावा, with goal to bring the status of health and healthcare at par with the respective states average in the next 10 years. पुढच्या 10 वर्षात आदिवासींचं आरोग्य हे इतर लोकांचं जसं आहे तसं झालं पाहिजे. नॅशनल ट्रायबल हेल्थ मिशनची सुरुवात करा म्हणून. दुसरं काय रिकमेंडेशन केलंय? द कमिटी सजेस्टेड नियरली 80 मेजर्स टू ऍड्रेस द 10 प्रायोरिटी हेल्थ प्रॉब्लेम्स. 10 प्राथमिक क्षेत्र हेल्थचे जे 10 प्रायर चॅलेंजेस आहेत त्याच्यावरती काम केलं गेलं पाहिजे. द हेल्थ केअर गॅप, द ह्युमन रिसोर्स गॅप, द गव्हर्नन्स प्रॉब्लेम, मेडिसिन, हॉस्पिटल, तिथला स्टाफ, मॅनेजमेंटचे प्रॉब्लेम. थर्ड काय म्हणते? द कमिटी सजेस्टेड अलोकेशन ऑफ ऍडिशनल मनी, अतिरिक्त पैसा दिला गेला पाहिजे. आणि पुढे काय म्हटलं? द नॅशनल हेल्थ पॉलिसी फॉर द पर कॅपिटल जीडीपीच्या 2.5% हा इकडे खर्च झाला पाहिजे. 4 years have already passed. 4 वर्ष झालेत म्हणते. 4 वर्ष झालेत. द कमिटी प्रेझेंटेड रिपोर्ट इन 2018 साली रिपोर्ट कमिटीनं दिले. काय झालं 18 पासून 22 गेलं, 22 जायला आलं, 23 लागेल काही दिवसात. काहीच झालेलं नाही रिपोर्ट वरती. द 2 JP Nadda, who was the health minister at that time and Minister of Tribal Affairs, the secretaries to ministries and Director General, हे जाऊ द्या. He promised this historic report will not lie on the shelf. की हे रिपोर्ट आम्ही असे कागदातच कबर्ड मध्ये मरू देणार नाही असं त्याने प्रॉमिस केलं म्हणते. This government will certainly implement it. The tribal people of India are waiting. आम्ही इम्प्लिमेंट करू असं 4 वर्ष आधी म्हटलं होतं. काय केलं काय माहिती. The health minister under 10 states with a sizable tribal population should take this initiative. The Prime Minister has already signaled
हिज इंटेन्शन बाय इलेक्टिंग ट्रायबल प्रेसिडेंट. चलो पीएम साहेबांनी तरी सिरियसली घेतलं म्हणते. लेट दिस मॅसिव्ह नीड अँड द हिस्टॉरिक अपॉर्च्युनिटी रिसीव्ह अन अप्रोप्रिएट रिस्पॉन्स. इकडे आदिवासी लोकांची गरज आणि या कमिटीने मांडलेले रेकमेंडेशन याला रिस्पॉन्स आला पाहिजे. ए प्रपोजल करंटली बिंग डिस्कस इन्व्हॉल्व ऍड्रेसिंग ओनली वन डिसीज, द सिकल सेल डिसीज. सध्या फक्त आदिवासी क्षेत्रामध्ये अॅनिमिया किंवा सिकल सेल डिसीज याच्यावरच फोकस चालू आहे. मी पण पाहिलंय आपल्या विदर्भ रिजन मध्ये नुसतं सिकल सेल वरती फोकस आहे, बाकीवरती फोकस नाहीये. दो इंडीड इट विल सबस्टॅन्शियली हेल्प ऍट बेस्ट 5 लाख to 10 लाख सिकल सेल डिसीज. नो डाऊट त्याचा हेल्प होईलच, पण ते लोकसंख्या किती आहे? 0.5% ऑफ ट्रायबल पॉप्युलेशन. भाई बाकीच्या डिसीज कडे पण लक्ष द्या ना. ट्रायबल हेल्थ सिस्टम इज सिक. ट्रायबल पीपल नीड मोर सबस्टॅन्शियल सोल्युशन. वी नीड टू मूव्ह फ्रॉम सिम्बॉलिक गेस्चर टू सबस्टॅन्टिव्ह प्रॉमिसेस. फक्त बोटांना मलम लावल्यापेक्षा काहीतरी मोठं करून दाखवा. बोटांना गोष्टी करू नका. फ्रॉम प्रॉमिसेस टू कॉम्प्रिहेन्सिव्ह ऍक्शन प्लॅन. फक्त प्रॉमिस करू नका, ऍक्शन करा. अँड फ्रॉम अन ऍक्शन प्लॅन टू रिअलायझिंग द गोल ऑफ. ऍक्शन प्लॅन पासून उद्दिष्ट अचीव्ह करण्यापर्यंत. If actualized, the tribal health mission can be a part to peaceful health revolution for 11 crore tribal population. India needs to demonstrate to them that democracy offers caring solution to their wounds. आणि यातून आपली डेमोक्रेसी हे सर्वांसाठीच काळजी करते. आदिवासींना सुद्धा दुर्लक्षित केलं जाणार नाही. ओके. आणि कोण आहे? अभय बंग इज द डायरेक्टर ऑफ सर्च गडचिरोली. कोणी लिहिलंय हे? अभय बंग यांनी लिहिलेलं आहे. आणि हे अध्यक्ष होते त्या कमिटीचे. अभय बंग, राणी बंग नाव ऐकलं असेल ना. आज आदिवासी डे आहे म्हणूनच हे एडिटोरियल आलेलं आहे. आणि अशा आता हा आदिवासी डे आहे म्हणून एडिटोरियल आलंय, आता हे चांगली गोष्ट आहे. पण हा आपला सिलेबसचा हिस्सा आहे. आणि आपल्या सिलेबस मध्ये ही मोठी एक क्वेश्चन इथे आपल्या समोर दिसते. याच्यातून तुम्हाला कळलं आदिवासी क्षेत्रामध्ये काय कुठल्या गोष्टीची गरज आहे, काय प्रॉब्लेम्स आहेत. 1 नंबर मेन्सचा क्वेश्चन यामधून बनतो. नुसतं हेल्थ साठीच नाही, बाकी सर्व गोष्टी पण यामधून कव्हर केलेल्या आहेत. ओके. बाकी पण उदाहरण मी तुम्हाला सांगितले. ट्रायबल स्टुडंटची साप चावल्यामुळे मृत्यू. जंगलात आदिवासी आश्रमशाळा. जंगलात त्या आश्रमशाळेला दरवाजे नाही, खिडक्या नाही, खाली झोपायचं. बेडचे पैसे आलेले असते पण पोरांना खाली झोपवलं जातं. त्याच्यावर गादी पण नाही, चटेवर झोपवलं जातं. फूड मध्ये करप्शन, त्यांच्या मेडिसिन मध्ये करप्शन, दुनिया भरायचे. ओके. चलो पुढे काय म्हणताय? द फाईट फॉर फिस्कल ऑटोनॉमी. द इरोजन ऑफ फिस्कल ऑटोनॉमी डज नॉट बोर्ड वेल फॉर अवर फेडरल स्ट्रक्चर अँड विल थॉट द ग्रोथ ऑफ डेव्हलप्ड स्टेट्स. फिस्कल ऑटोनॉमी म्हणजे काय? फिस्कल ऑटोनॉमी म्हणजे आपण चालू आहे सध्या. काल आपण पाहिलं, काल परवा सर्व राज्यांची जीएसटीच्या बाबतीत मिटिंग झाली राज्य आणि यांची. तर काही राज्यांचं काय म्हणालं, जीएसटी ड्यूज आम्हाला भेटले नाही वगैरे वगैरे, आमचे टॅक्सेस आम्हाला परत द्या. हे महत्वाचं, हे वाचावं लागेल आपल्याला. पॉलिटिकल ऑटोनॉमी आपल्याकडे आहेच. आता फिस्कल ऑटोनॉमी म्हणजे आर्थिक स्वायत्तता. In recent debate between Union Finance Minister Nirmala Sitharaman and opposition MPs on price rise, Sitharaman said that the states should do more, ignoring the fact that the reduced fiscal autonomy of the states gives them little leeway to do much. युनियन फायनान्स मिनिस्टर काय म्हणते की राज्यांनी स्वतःहून काहीतरी इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे. पण राज्यांचे आर्थिक अधिकार तर कमी करून टाकण्यात आले ना जीएसटी पासून, असं याचं म्हणणं आहे. Similarly, the increasing reliance on union government on indirect taxes, as such as GST, has directly contributed to the price rise and inequality. जीएसटी मुळे सेंटरचं इन्कम वाढलं, राज्यांचं कमी झालं. मग सेंटर त्यातला हिस्सा राज्यांना देते, जे जुलै 2022 मध्ये संपलं. याच्यामुळे इनइक्वालिटी वाढली म्हणते. बट डिस्पाइट रिड्यूस फिस्कल ऑटोनॉमी, स्टेट्स सच एज तामिळनाडू आणि केरला हॅव कंटेन्ड प्राइस राइज अँड इन्फ्लेशन थ्रू टार्गेटेड इंटरव्हेन्शन. पण असं असूनही तामिळनाडू आणि केरला सारख्या राज्यांनी चलनवाढ कंट्रोल करण्यामध्ये मात्र चांगला रोल प्ले केलाय. तर ग्रोईंग इनइक्वालिटी, असमानता कशी काय वाढली? असमानता बघूया. Adam Smith had argued that taxation per se is not bad, but should follow the principles of fairness. Adam Smith, father of economics म्हटलं त्यांना. ओके. हा इकॉनॉमिक्सच ना. तर माझा इकॉनॉमिक्स काही ऑप्शनल तर म्हणून आठवत नाही, पण बहुतेक यांनाच म्हणतात. यांनी काय म्हटलं की टॅक्स ही चांगली आयडिया आहे, पण त्याच्यामध्ये फेअरनेस असलं पाहिजे. फेअरनेस इन टॅक्सेशन शुड बी ओके. चलो तुम्हाला माहिती आहे, फेअरनेस इन टॅक्सेशन शुड बी कम्पॅटेबल विथ टॅक्स पेअर कंडिशन. की फेअरनेसचा पहिला काय की कोण किती टॅक्स भरतय हे टॅक्स भरणाऱ्याच्या क्षमतेवरती अवलंबून असावं. इन्क्लुडिंग देअर ॲबिलिटी टू पे इन लाईन विथ देअर पर्सनल अँड फॅमिली नीड्स. त्याच्या स्वतःच्या आणि परिवाराच्या गरजा सांभाळून किंवा त्या बघून त्याच्या क्षमतेनुसार त्याला टॅक्स भरला गेला पाहिजे. हाऊएव्हर द युनियन गव्हर्नमेंट इज इन्क्रीजिंग डिपेंडन्स ऑन इनडायरेक्ट टॅक्सेस हॅज रिमूव्ड द फेअरनेस. पण केंद्र सरकार जे इनडायरेक्ट टॅक्सेस वाढवत आहे यामुळे मात्र या फेअरनेस या गोष्टीवरती क्वेश्चन मार्क आला.
the share of indirect taxes of the gross tax revenue in 19 increased to 50% compared to 43 in 2011. 11 मध्ये 43% होतं indirect taxचं contribution, 19 मध्ये 50% झालं. Compare with these OECD countries where indirect taxes on average do not contribute more than 33% of their tax revenue. आपल्या इथे जेवढा टॅक्स रेव्हेन्यू येतो गव्हर्नमेंटकडे त्यातला 50% हा इनडायरेक्ट टॅक्स मधून येतो. पण OECD ऑर्गनायझेशन फॉर इकॉनॉमिक कॉर्पोरेशन डेव्हलपमेंट जे विकसित देश आहे, या विकसित देशांमध्ये इनडायरेक्ट टॅक्सेस 33% आहे म्हणजे त्यांच्या एकूण टॅक्स रेव्हेन्यूच्या. आपले तर जास्त आहे. इनडायरेक्ट टॅक्सेस आर रिग्रेसिव्ह बिकॉज दे टॅक्स बोथ रिच अँड पुअर इक्वली. हे सेंटेन्स महत्वाचं आहे, याला समजून घ्या. इनडायरेक्ट टॅक्सेस हे रिग्रेसिव्ह आहेत म्हणजे काय म्हणा शोषण पिळणवाले असे आहे, कारण की हे रिच आणि पुअर दोघांनाही करतात. आता उदाहरण घ्या. आता हे दूध, दही, ताक, बटर याच्यावर टॅक्स लावला. गरिबानं घेतलं तरी तेवढ्याचं दूध, श्रीमंतानं घेतलं तरी तेवढ्याचं दूध. ज्यानं चहा करासाठी घराला स्वतःला चहा प्यायसाठी दूध विकत घेतलं त्याला टॅक्स भरणार, ज्यानं त्या दुधाचा चहा बनवून विकासाठी घेतलंय त्याला तेवढा टॅक्स भरणार. फरक पडला की नाही? नाव द पुअर गेट टॅक्स्ड ए हायर प्रोपोर्शन ऑफ देअर इन्कम कम्पेअर्ड टू रिच. मी उदाहरण सांगितलं तुम्हाला. त्याचा 10 रुपयाचा इन्कम आहे, 10 रुपयातले 8 रुपये तो खाद्यान्नावर खर्च करतोय, अन्नधान्यावरती. ओके, त्याच्याकडे 2 रुपये उरले. ज्याचा इन्कम 100 रुपये रोज आहे तो 100 रुपयातले 10 रुपये किंवा 20 रुपये खर्च करतोय. म्हणजे श्रीमंत माणसं त्याच्या उत्पन्नाच्या एकूण टक्क्यापैकी कमी टक्के अन्नधान्यावर खर्च करतात. गरिबांना जास्त खर्च करावं लागतं कारण की उत्पन्न अन्नाच्या किमती सारख्याच आहे ना. म्हशीचं दूध मुंबईत घ्या की तिकडे महाराष्ट्रातलं एकदम खेड्यापाड्यात घ्या 60 रुपये लिटर घ्यायला लागणार आहे. साखर कुठेही घ्या, गरिबाला तेवढेच भाव, श्रीमंताला तेवढेच भाव. बरोबर आहे की नाही? पण त्याचं इन्कम रोजचा 50 रुपये, त्यातली त्याने 40 रुपये 1 किलो साखर घेतली. याचं इन्कम 1000 रुपये आहे, याने 1000 रुपयातली 40 रुपये साखर घेतली. फरक पडला की नाही? ओके, चलो. फॉर एक्झाम्पल, इंडियन्स ऑन ॲव्हरेज स्पेंड 22% ऑफ देअर इन्कम ऑन फ्युल, द हायेस्ट इन द वर्ल्ड. म्हणजे बघा, सरासरी प्रत्येक भारतीय त्याच्या उत्पन्नाच्या 22% उत्पन्न हे फ्युल इंधनावरती फोकस करतो, खर्च करतो. आणि हे भारतात हायेस्ट आहे. इंधन म्हणजे सगळ्याच प्रकारचं आलं, इलेक्ट्रिसिटी, पेट्रोल, डिझेल, गॅस, सगळ्याच प्रकारचं. ऑल्सो युनियन टॅक्स ऑन डिझेल हॅज इन्क्रीज बाय 800% इन 2014. डिझेलवरती टॅक्स 800% वाढले. जिथं 100 रुपये होता तिथं डायरेक्ट 900 रुपये झाला. कळलं का? विच आफ्टर रिसेंट रिडक्शन स्टँड 300%. आता 300%वर. While indirect taxes have increased, direct tax such as corporate tax have been reduced. डायरेक्ट टॅक्स मात्र कमी झाला. डायरेक्ट टॅक्स कोणाला लागतो? श्रीमंतांवरती. मोठमोठ्या कंपन्यांना टॅक्सेशन रिबेट दिली, का दिली जाते त्यांना माहिती. पण डायरेक्ट टॅक्स 35%वरून 22%वर आला. त्याच्यामुळे 2 लाख करोड रुपयाचं नुकसान झालंय गव्हर्नमेंट. This over reliance on the indirect taxes not only hinders growth of the throttling demand, but can also lead to high inflation and high inequality, which again inhibit growth. मग आता जर शासन अप्रत्यक्ष टॅक्सेस वरती जर रोल वाढवायला लागलं त्याचा परिणाम काय होणार आहे? अर्थव्यवस्था, चलनवाढ, असमानता आणि आर्थिक विकास कमी होणार. द रिझन फॉर हाय इन्फ्लेशन इन इंडिया लाइज इन द एक्स्ट्रीमली हाय सीपीआय इंडेक्स फॉर फूड वर 15% रिसेंट पास्ट. अन्नधान्यावरती 15% पर्यंत इन्फ्लेशन. इन्स्टेड ऑफ मेकिंग एफर्ट टू लोअर द फूड प्राइसेस, द युनियन गव्हर्नमेंट थ्रू जीएसटी इन्क्रीज टॅक्सेस ऑन बेसिक फूड सच एज राईस अँड मिल्क. आता या 8-10 दिवसात जर निर्णय आहे ना, दूध, दही, पनीर, बटर. बटर पनीर कोण खाते? गरीब माणूस. पण दूध, दही तर दूध तर खाईल. 25 किलो पर्यंत का 25 किलो पर्यंत टॅक्स नाही. 25 किलोच्या गावाच्या बॅग वरती टॅक्स नाही. पॅकेज जे काही फूड आहे 25 किलो पर्यंत त्याच्यावर टॅक्स नाही, 25 वरती टॅक्स. इट इज mere coincidence that India's increased reliance on indirect taxes has coincided with the rise in inequality and lower growth. जसे जसे इनडायरेक्ट टॅक्सेस वाढत आहेत तशी तशी असमानता आणि आपला विकास दर सुद्धा खाली येतोय. ओव्हर रिसेंट इयर वेल्थ हॅज रिमेन्ड कॉन्सन्ट्रेटेड इन द टॉप इकलॉन्स ऑफ द सोसायटी. खूप कमी लोकांच्या हाती श्रीमंती आहे. भारताची जेवढी श्रीमंती आहे ना त्यातली 52% श्रीमंती फक्त 1% लोकांच्या हाती. भारतात फक्त 1% लोक 52% प्रॉपर्टी ओन करतात. मग आता उरली किती? 48% आणि इकडे 99% लोकसंख्या. याचंही कॅल्क्युलेशन. आणि 40% लोकसंख्या अशी येते ज्याच्याकडे फक्त 2 किंवा 3% श्रीमंती येते, म्हणजे प्रॉपर्टी येते. मग आलं लक्षात असमानता. अकॉर्डिंग टू वर्ल्ड इनइक्वालिटी रिपोर्ट, टॉप 1% ऑफ इंडिया रिच हेल्ड 22% ऑफ टोटल नॅशनल इन्कम. हे नॅशनल इन्कम बद्दल सांगितलं मी, प्रॉपर्टी सांगितली होती. ओके.
ऍज ऑफ 2021 टॉप 10 ओन 57% ऑफ इन्कम, आणि जे 10% आहेत ते 57% इन्कम आहे त्यांच्याकडे. The report also showed that India is one of the most unequal countries in the world. Furthermore, the World Poverty Clock identifies India as home to second highest number extremely poor people. खूप अति गरीब असणाऱ्यांमध्ये भारत 2 नंबरला. ठीक आहे, कमी जास्त होऊ शकतं. तर तमिळनाडू याच्यामध्ये राज्याने कसं काय परफॉर्म केलंय. ओके, एवढ्या सगळ्या चॅलेंजेस मधून बाहेर येऊन तमिळनाडू आणि केरळने कसं काय परफॉर्म केलंय. इन्फ्लेशन predominantly Gramin has touched double digits in some state. Tamil Nadu and Kerala have been able to buck the trend of high inflation and inequality. To understand the low inflation rates in Tamil Nadu, one has to look at how inflation is calculated. The राज्यामध्ये या राज्यांनी चलनवाढ कंट्रोल केली, पण ती कंट्रोल कशी केली याच्यासाठी आवश्यक आहे त्यांनी कॅल्क्युलेट कशी केली. Inflation is based on weighted average of components such as transport, food, which are given weightage running 6 to 10% on basis point. Due to Tamil Nadu's efficient public distribution system, PDS, ration shop, okay, हे खूप इफिशियंट आहे तमिळनाडू. याच्यावरती प्रश्न आलेला आहे पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन पेपर 2 मध्ये. नंतर जीएस मध्ये पण आला की तमिळनाडूने असे काय दिवे लावले की तिथली जे रेशन जे आहे पीडीएस आहे, सार्वजनिक काय लोक वितरण प्रणाली ज्याला म्हणतात, अन्नधान्य, ही एवढी कशी काय इफेक्टिव्ह झाली आणि त्याच्यातून बाकी राज्य कसे शिकू शकतात हा प्रश्न विचारला होता. त्यानंतर वेलफेअर स्कीम, okay, such as free bus travel for women. Inflation of prices has been negated to greater extent. Apart from low inflation, Tamil Nadu and Kerala also occupy the leading position of several socio-economic indicators. Inflation तर कमी आहेच या राज्यांमध्ये, म्हणजे बाकी सामाजिक आर्थिक जे पॅरामीटर्स आहेत यामध्ये सुद्धा हे राज्य पुढे आहेत. ग्रॅज्युएट एनरोलमेंट रेशो, फिमेल पार्टिसिपेशन इन लेबर रेट, म्हणजे पदवीधर होणाऱ्यांची लोकसंख्या, महिलांचं काम म्हणजे लेबर फोर्स मध्ये पार्टिसिपेशन किती. State had ahead a start of including socio-economic program. It is the state that mostly implements schemes and provide basic necessities to the citizen. सामान्य नागरिकांना जे लागतं सर्व सुविधा पुरवतं. It is therefore state which can improve the lives of the citizen. या राज्यांनी असं केलं. आता पुढे बघू काय म्हणते. But states require fiscal autonomy. राज्यांना काय पाहिजे, आर्थिक स्वायत्तता पाहिजे भाई. टू इम्प्लिमेंट दिस प्रोग्राम, म्हणजे राज्यानं जर प्रोग्राम इम्प्लिमेंट करायचे म्हटलं तर केंद्राचा इंटरफेअर नको, राज्याकडे पैसे असले पाहिजे, केंद्राच्या योजना घ्यायच्या ना आपण इम्प्लिमेंट करायच्या ना आपल्या योजना राहू द्याच्या बाजूला, असं व्हायला नको. देर हॅज बीन सबस्टॅन्शियल इरोजन इन तमिळनाडू फिस्कल ऑटोनॉमी. इरोजन झालंय, कमी झालंय आर्थिक स्वायत्तता इन लास्ट फ्यू इयर्स. While it developed states such as Tamil Nadu gets only 30% in return for every rupee it contributes to the union. म्हणजे काही जे टॅक्सेस आहेत, जेव्हा तुम्ही आर्टिकल 268 ते 272 वाचाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की काही टॅक्सेस जे राज्य जमा करतं ते केंद्राला द्यावं लागतं. आपल्याला जमा राज्य करतो पण द्यावं लागतं केंद्राला. तर तमिळनाडूने जर 1 रुपया केंद्राला दिला तर त्या 30 पैसे फक्त तमिळनाडूला मिळत आहे. स्टेट सच एज उत्तर प्रदेश आणि बिहार गेट 2 to 3 फॉर एव्हरी कॉन्ट्रीब्युटेड. आणि उलट काय आहे, युपी बिहारचं, जर युपी बिहार 1 रुपया जमा करत असेल तर त्याच्या बदल्यात त्यांना केंद्राकडून 2 ते 3 रुपये मिळतात. तरी स्टेट युपी बिहार भिकारीचे भिकारीच आहे काही वर्षापासून, काही सुधारणा नाही, सुधरू शकतही नाही. युपी बिहार काही झालं तरी सुधरू शकत नाही. आर्बिट्ररी इन्क्रीज ऑन सेजेस अँड सरचार्ज. सेज आणि सरचार्ज हे तुम्हाला इकॉनॉमीमध्ये शिकायला मिळेल. हे केंद्राने खूप सारे वाढवले. सेज आणि सरचार्ज मध्ये राज्यांना हिस्सा मिळत नसतो, नॉन डिव्हिजिबल. कुठल्याही गोष्टीवर सेज किंवा सरचार्ज जर लावला केंद्र सरकारने तर त्याच्यातला पूर्ण पैसा केंद्र सरकारचाच असतो, राज्याला त्यात 1 रुपया मिळत नाही. ह्या फर्दर रिड्यूस द इंडिव्हिज्युअल फिस्कल स्टेट फिस्कल रिसोर्सेस. This share of cesses and surcharges in the gross tax revenue of the union has nearly doubled between 11 ते 21. गेल्या 10 वर्षात सेज आणि सरचार्ज हे ऑलमोस्ट डबल झालेले आहेत. Such continuous erosion of fiscal autonomy does not bode well for India's federal structure. असं व्हायला नको. जी आर्थिक संघराज्य शासन पद्धती आपली आहे याच्यामुळे राज्यांचं मात्र नुकसान होईल. अँड विल ओनली थॉट द ग्रोथ ऑफ डेव्हलप स्टेट. जे विकसित राज्य आहे त्यांच्या विकासावरती परिणाम होईल. The union government should urgently initiate a course correction on its taxation policy and fiscal autonomy. Salem Dharmadhiran is the spokesperson of DMK, ठीक आहे, and executive coordinator of Dravid. हे पॉलिटिशियन लिहिलेलं आहे किंवा स्पोकपर्सन आहे तो, पण जे काही लिहिलं ते व्हॅलिड आहे. तुम्हाला कळलं का फिस्कल ऑटोनॉमी काय असतं किंवा कशी त्या राज्यांची आर्थिक स्वायत्तता कमी कमी होत आहे, हे कळलं का यामधून? ओके, चल पुढे जाऊया. काय म्हणतोय तर होते झाले आपल्याचे 4-5 प्रश्न झालेत. आठवो इकडे पूर काय पीपल्स कॅम्पेनिंग टू रिबिल्ड केरला. नो डिस्ट्रिक्ट मराठी ग्रुप से जस्सी बीजेपी स्लॅम.
हे ज्याला अरेस्ट करून मेंटल ट्रायज टू गेट इन टू हॉस्पिटल आफ्टर सीबीआय समन्स. सगळे पॉलिटिशियन हे सीबीआय ईडीचा समन्स का बिमार पडतात, हॉस्पिटलमध्ये जायला पाहतात, चौकशीला जात नाही. समोर चौकशीला का जात नाही? अंधार करून ठेवलाय ना. तुम्ही जर इमानदार आहे तर तुमची चौकशी कोणी करू द्या ना, तुम्हाला काय फरक पडणार आहे? तुम्ही जर इमानदार तुम्हाला काही फरक पडणार नाही. सर्वांनी करप्शन केलेलं असतंच ना. मग समन्स आले की मग बिमार व्हायचे, नाटकं करायचे, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट राहायचं. तर पार्थ मुखर्जीने तसंच केलं आणि हे तसंच करतोय. सोमय्या, WRIT स्पेलिंग नाही आहे राईटची, RIGST आहे. WRIT राईट म्हणजे लिहिणे होते. सोमय्या, मी आधीपासून ऑब्झर्व करतोय. WRIT म्हणजे राईट म्हणजे लिहिणे, RIGST राईट म्हणजे करेक्ट. तुम्ही ते स्पेलिंग लिहित आहे किती दिवसापासून मेसेज मध्ये. ते बाय मिस्टेक होत असेल, पण लक्ष ठेवा, ही गोष्ट मेन्स मध्ये खूप जास्त मॅटर करते. ऍसेट वर्थ 47,99 करोड सीज्ड. हा, बाय मिस्टेक, पण मी नोटीस करून दिलं तुम्हाला. बघा काय म्हणतंय, ईडीनी एवढे 47,099 करोड म्हणजे जवळपास 47,000 करोड. कशाला म्हणतात 47,000 करोड? सिन्स 2014 ने 7-21 8 वर्षात 515 मनी लॉन्ड्रिंग केस रिलेटेड टू बँक फ्रॉड रेकॉर्डेड बाय ईडी. एवढा पैसा अटॅच केला. हा तर काहीच नाही, हा फक्त गली में खसखस आहे. बाकी थोडं हा तर फक्त बँक फ्रॉड से रिलेटेड आहे. बाकी सोडून द्या तुम्ही. म्हणजे विचार करा किती मोठा ब्लॅक मनी. आता तुम्ही एक साधं उदाहरण घ्या, एटीएम मधून पैसे काढायला गेले 2,000ची नोट निघते का? एखाद्याच वेळेस निघेल. सगळ्या नोटा 500 आहे की नाही? आणि हा जो पार्थ मुखर्जी जे अरेस्ट केले, यांच्या घरी जे काही ज्यांच्या घरी जो काही पैसा सापडतोय, हा सगळा 2,000च्या नोटाच्या बंडलला सापडतोय. त्या सगळ्या ब्लॅक मनीवाल्यांनी काय केलं की जो काळा पैसा जमा केला सगळं 2,000च्या नोटीत जमा केला. कमी जागी जास्त पैसे ठेवणं होता. सगळ्या 2,000च्या नोटात जर आज बंद केल्या गव्हर्नमेंटने आजच्या सेकंदाला, की कोणाची जसं बदलून भेटणार नाही. गरीबाचं कमी नुकसान होईल, पण गरीबाच्या घरात 2,000च्या नोटाच नाहीये, कारण निघणं बंद झाल्या वर्षभरापासून एटीएम मधून. सगळा ब्लॅक मनी तर 2,000च्या नोटीत जमा आहे, कॅशवाला. पुढे 24 स्कोर्स गायबच आहेत मार्केटमधून 2,000च्या नोटा. गव्हर्नमेंट प्लॅन सिस्टम टू सोर्ट पब्लिक ग्रीव्हन्सेस, 80% डिक्लाइन व्हॅल्यू ऑफ फेक करन्सी नोट, 3 डेड इन स्टॅम्पेड इन शिकार टेम्पल. आता काय मरायला जावं लागते का मंदिरात गर्दी करायला, बेलेंचे तर दबून निवडणुकीसाठी? आता मंदिरामध्ये स्टॅम्पेड होऊन मरणं हे काही नवीन गोष्ट नाहीये. त्या मंदिरात एकटं गेलं का, गर्दीत गेलं का, देव काय बदलणार आहे का? हे असे आपले लोक आहे. मंदिर असू द्या, मस्जिद असू द्या, चर्च असू द्या, काही पण बऱ्याच ठिकाणी होते. दर्ग्यात अशा घटना झालेल्या आहेत. गर्दीत जायचं, पायाखाली चेंगराचेंगरीत मृत्यू, काही नवीन घटना नाही. पार्वती आयडल ऑफ छोला इरा टेम्पल ट्रेस टू न्यूयॉर्क ऑक्शन हाऊस. आता छोला पिरियड किंवा छोला आर्ट अँड आर्किटेक्चर तुम्हाला सिलेबसला आहे. इथे जाऊन मरतात ना लोक, काय आपापला आहे. जे काय ज्यांना जायचं मरायचं मरू द्यावा. पार्वती आयडल ऑफ छोला इरा तुम्हाला छोला आर्ट अँड आर्किटेक्चर सिलेबसला आहे. एनसीईआरटी जेव्हा वाचाल तेव्हा छोला आर्ट अँड आर्किटेक्चर स्पेशली त्यांची मेटलर्जी वाचून ठेवायची, कारण की ही खूप जुनी मूर्ती आहे जी चोरी गेली होती आपल्या इथून, आणि जी सापडली कुठे? न्यूयॉर्कच्या ऑक्शन हाऊसमध्ये. गेली कशी हे नाही माहिती, चोरी झाली. ठीक आहे, एखाद्यानं चोरून घेतली, तिकडच्यानं विकत घेतली अँटिक पीस म्हणून. पण आवश्यक आहे आपल्याला त्याचा आर्ट अँड आर्किटेक्चर वाचून ठेवणं. चायना मिलिटरी बिगेन्स न्यू डिलिशन तैवान. हा मुद्दा खूप सिरियस होणार आहे, वार पर्यंत जाऊ शकतं. सीज फायर बिटवीन इस्रायल हटाव. हे काय इस्रायल आणि पॅलेस्टाईन रोजचेच मुद्दे आहेत. पुढे लागली बो आग. A fire engulfs the one wooden bridge in China's Fujian province. The 98-meter long structure with 900 years of history, the longest of its kind in the country. 900 वर्ष जुना लाकडाचा पूल आग लागला, अख्खाच पेटला. ठीक आहे, फक्त लक्षात ठेवा कुठं आहे वांग वुडन ब्रिज, कुठं आहे तर चायनामध्ये. बाकी काही नाही आपल्याला. अफगाण ब्लास्ट किल्स टॉप TTP कमांडर. इथं तर कधी शांती राहत नाही. रोज बॉम्ब ब्लास्ट, रोज मारणं लोकांना, मरणं लोकांना. एनसीईआरटी इंग्लिश रीड करायची की हिंदी, जे तुम्हाला कम्फर्टेबल असेल ते. शंकर, जे तुम्हाला कम्फर्टेबल असेल. ये स्पोर्ट. ठीक आहे, एकदा बघूया स्टार्ट टू एंड काय आहे, काय काय सापडला आज. चलो, हा आहे सरळ सरळ
मी तुम्हाला प्रश्न सांगितला याचा. आंतरराष्ट्रीय घटक व आपली माहिती, डेटाला मी मराठीमध्ये माहिती लिहितो, कशा प्रकारे अर्थव्यवस्थेवर परिणाम करतात. ओके, उदाहरणासहित स्पष्ट करा. उदाहरणासहित स्पष्ट करा. 250 वर्ड्स, 150 वर्ड्स काय पण येऊ शकतो. त्यानंतर त्याचं मी तुम्हाला उदाहरण सांगितलं की महिला सक्षमीकरण, याचं अक्षर थोडं गंध आहे आपलं मराठीचं. महिला सक्षमीकरण लेजिस्लेचर सेंटर मधून ते येतच, नो डाऊट एक्झिक्युटिव्ह येतं, पण न्यायालयीन निर्णयामुळे कसं काय महिला सक्षमीकरण झालं हे उदाहरणासहित स्पष्ट करा. 2 प्रश्न, हा एक तिसरा प्रश्न, हा एक चौथा प्रश्न. डायरेक्ट मेन्ससाठी 4 सापडले. त्यातल्या काही गोष्टी प्रिलिमला पण तुम्हाला कामात पडतील. हे पण कामात पडेल. ईडीला अधिकार दिलेत ना पीएमएलएच्या अंडर. बिना अधिकाराचे एवढे करोड जमा केले ईडीनं. अधिकार दिल्यानंतर किती करोड जमा करतील. मग बरं केले का नाही अधिकार दिले तर. आणि जो दूध का धुला हुआ उसको डरने की जरूरत है क्या. काय चौकशी करता कारण बाबा काहीच नाही ना आपल्याजवळ. ज्यानं केलाय तोच घाबरल. चलो हे छोला हे एनसीईआरटी मध्ये वाचून ठेवणे. ठीक आहे, इनफ आहे आजच्यासाठी. थांबूया, कॉपी पाठवतो मी. बाकी उद्या भेटू रेग्युलर टाइमला. कोणता क्वेश्चन परत सांगायचा अंजली, कुठला क्वेश्चन. मी तरी वेळेवर तुम्हाला सर्व क्वेश्चन सांगतो. आज सांगितलं, लिहून पण दिले ना मी आधीपासून. तुम्ही लेट जॉईन केलं काय. चलो थांबूया आपण आता. उद्या भेटू. बाय.